जेव्हा तुमच्याकडे पेशंट येतात की डॉक्टर माझं रक्त कमी झालंय म्हणजे नक्की काय झालेलं असतं? धाप लागतेय किंवा छातीत धडधड वाढतेय, पायात गोळे यायला लागलेत, अशा तपासण्या करून बघणं गरजेचं आहे की आपलं रक्त कमी झालंय का. अशा 3 गोष्टी तुम्ही सांगाल का आपल्या प्रेक्षकांना की ते जर केलं तर एक आरोग्य चांगलं राहील? बॅलन्स डाएट की तुम्हाला प्रोटीन पण तेवढंच महत्त्वाचं आहे, कार्बोहायड्रेट पण तेवढंच महत्त्वाचं आहे आणि फॅट पण. असे कोणते 3 पदार्थ आहेत की तुम्ही रोज खाल्लेच पाहिजेत? आपण बीट, गाजर, पालेभाज्या ज्याच्यामध्ये आयरनचं प्रमाण खूप जास्त असतं. अशा कुठल्या 3 गोष्टी आहेत की ज्या आपल्या नॉर्मल ब्लड टेस्टमध्ये आपण बघितल्याच पाहिजेत? CBC, लोहाचं प्रमाण, आयरन, TIBC, फेरेटिन आणि B12 फोलिक ॲसिड हे प्रत्येकाचं तरी करणं गरजेचं आहे. मग लग्नापूर्वी असे रक्तातले जे अनुवंशिक रोग आहेत त्याच्या कुठल्या टेस्ट केल्या पाहिजेत? जसं आपण कुंडली जमवतो तसं आपल्याला ह्या 3 टेस्ट करणं फार गरजेचं आहे की ब्लड कॅन्सरचेच काहीतरी 100-150 प्रकार आहेत, बरे होतात का? बहुतांश प्रकार आपण क्युअर करू शकतो. 1 वर्षाची मुलगी मी पाहिली असेल की जी सगळ्यात लहान वयातली आणि होती ती बरी झाली. आणि ती बरी झाली. ट्रीटमेंट थोडीशी लांबलचक आहे पण त्याच्यानंतर ते पूर्णतः बरे होऊ शकतात. असं सहजच सापडलं असं कधी पेशंट आले का कोणी? ॲक्च्युली तिला कॅन्सर आहे असं काही चिन्ह नाही आहे किंवा तिला काही त्रास नाही आहे. ती एक सलूनकडे गेली होती हेअरकटसाठी. हेअरकट करताना दिसलं चेस्टमध्ये म्हणजे छातीच्या इथे ब्रेस्ट बोन जो आहे त्याच्यामध्ये तिथं काहीतरी बल्ज आल्यासारखा दिसतो. तर तिथे लिम्फोमा म्हणजे ब्लड कॅन्सरचा जो गाठीचा प्रकार आहे तो शरीरात बोनपर्यंत गेला होता आणि तिला काही त्रास नव्हता. तर अशी कुठली 3 सप्लिमेंट्स आहेत की ती मी रेग्युलरली घ्यावी 40 नंतर? 40 नंतर नक्की घेणं गरजेचं आहे. ते टॉप ॲथलीट्स असतात तो म्हणजे फुटबॉल प्लेयर्स, क्रिकेटर्स आणि बास्केटबॉल प्लेयर्स, ते ब्लड काढून ते स्टेम सेल ठेवून देतात. म्हणजे पुढे जर इंजुरी झाली तर ते तिकडे इंजेक्ट करतात म्हणजे मग ती इंजुरी लवकर बरी होते. हे खरं आहे का? आपल्याला जर इजा झाली असेल, मसल इंजुरी झाली असेल, मसल टिअर झालं असेल तर तिथं तुम्ही इंजेक्ट करून त्याचं ती हिलिंग प्रोसेस फास्टन करू शकता. ब्रायन जॉन्सन तो स्वतः मुलाचं ब्लड स्वतः घेतो आणि स्वतःचं वडिलांना देतो. खरंच पॉसिबल आहे का? तर ह्याने आपलं एजिंग होणं थोडंसं डिले होईल पण आपण कम्प्लिटली कायमस्वरूपी यंग राहणार असं नाही होणार. ते डेंग्यूमध्ये म्हणतात ना की पपई खा, हे खा, असं काहीतरी खाऊन होतं का? प्लेटलेट वाढतं का? तर रक्तम जीवनस्य मूलम. गरुड पुराणात सांगितल्याप्रमाणे रक्त हा जीवनाचा पाया आहे. शरीराला प्राणवायू, पोषण आणि रोगप्रतिकारक शक्ती पुरवणारं रक्त, त्याचे आजार आणि त्यावरची उपचार पद्धती यावर सखोल माहिती देण्यासाठी आज आपल्याकडे आलेले आहेत हिमॅटो ऑन्कॉलॉजिस्ट डॉक्टर अनिकेत मोहिते. डेंग्यूमध्ये प्लेटलेट्स कसे वाढतात? रक्त कमी होतं म्हणजे काय? ब्लड कॅन्सर बरा होतो का? स्टेम सेल ट्रान्सप्लांट ह्याचा काय उपयोग आहे? अशा प्रश्नांची जर उत्तरं जाणून घ्यायची असतील तर हा एपिसोड अगदी शेवटपर्यंत बघा. जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग चला जाणून घेऊया रक्ताच्या आरोग्याचं महत्त्व डॉक्टर अनिकेत मोहिते यांच्याकडून. नमस्कार डॉक्टर अनिकेत, तुमचं सर्व काहीमध्ये खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मॅडम. बऱ्याचदा असं पेशंट सांगतात की मला संध्याकाळ आली की खूप थकवा येतो, गळून गेल्यासारखं वाटतं, काही करायला उत्साहच वाटत नाही कामाला. आणि मग त्यांना विचारलं की ब्लड टेस्ट करायच्या का? नाही, ब्लड टेस्ट सगळ्या आमच्या नॉर्मल आहेत असं म्हणतात. तर अशा कुठल्या 3 गोष्टी आहेत की ज्या आपल्या नॉर्मल ब्लड टेस्टमध्ये आपण बघितल्याच पाहिजेत? कुणालाही असे त्रास होत असतील तर हे आपल्याला CBC किंवा कम्प्लीट ब्लड काउंट किंवा हिमोग्राम म्हणतो ते की त्याच्यामध्ये आपलं हिमोग्लोबिन किती आहे हे बघणं गरजेचं आहे आणि प्लेटलेट्स किती आहे ते बघणं गरजेचं आहे की ह्या दोन्हीमुळे आपल्याला असे त्रास किंवा असं थकवा येण्याचं कारण होऊ शकतं. आपलं रक्त बनण्याचा जो साठा आहे म्हणजे लोहाचं प्रमाण किती आहे, आयरन लेवल, आयरनचा साठा जे सिरम फेरेटिन आहे आणि B12 फोलिक ॲसिड. तर हे एवढे 3 तपासण्या तरी आपल्याला प्रत्येक अशा तपासणीचं CBC, लोहाचं प्रमाण, आयरन, TIBC, फेरेटिन आणि B12 फोलिक ॲसिड हे प्रत्येकाचं तरी करणं गरजेचं आहे ज्यांनाही असे त्रास म्हणून ते येतात तेव्हा. नाही, मग त्याच्या नॉर्मल लेवल्स काय आहेत? म्हणजे जेव्हा आपण म्हणतो की रक्त कमी झालं, म्हणजे मी आता तुम्हाला अगदी सामान्य लोकांच्या ह्याच्यातनं विचारणार आहे, डॉक्टर म्हणून नाही. तर जेव्हा तुमच्याकडे पेशंट येतात की डॉक्टर माझं रक्त कमी झालंय म्हणजे नक्की काय झालेलं असतं? तर अशा यांना बऱ्याचदा धाप लागते
किंवा छातीत धडधड वाढते, चक्कर येते किंवा अचानक उठलेत आणि डोळ्यासमोर अंधारी यायला लागली, पायात गोळे यायला लागलेत, किंवा काही वेळा आपल्या कामातून जे आपलं अटेन्शन स्पॅन आहे किंवा लक्ष जेवढं आपण केंद्रित करू शकतो, आपला परफॉर्मन्स कमी व्हायला चालू होतो, की आपण आधी 8-10 तास काम करतोय, आता दुपार जरी झाली म्हणजे अजून दिवस पण मावळायचे आहे, त्याच्यात मला एकदम बाबा मी झोपूनच जावं, आरामच करावा, असं जेव्हा त्रास व्हायला चालू होतं तेव्हा आपण अशा तपासण्या करून बघणं गरजेचं आहे की आपलं रक्त कमी झालं आहे का, आपलं रक्त बनण्याचे जे पण खत पाणी आहे जसं आपण म्हणतो, की आपलं लोहाचं प्रमाण व्यवस्थित आहे, B12चं प्रमाण ते, आणि मग जर ते तसं असेल तर मग त्याप्रमाणे मग तुम्ही स्पेशलिस्टनं जाऊन भेटणं गरजेचं आहे की आपलं ह्याचा पुढे उपचार कसा करणार. मग हिमोग्लोबिन किती पाहिजे? हिमोग्लोबिन आपलं स्त्रियांसाठी कमीत कमी 11 ते 13 आणि पुरुषांसाठी 13 ते 15 हे प्रमाण गरजेचं आहे. जर ते 11च्या खाली जात असेल तर आपण त्याचं हिमोग्लोबिन कमी झालंय किंवा ॲनिमिया झालंय असं आपण म्हणणार. ॲनिमिया म्हणजे जर हिमोग्लोबिन 11च्या खाली गेलं स्त्रियांमध्ये आणि पुरुषांमध्ये सुद्धा, ओके, तर हिमोग्लोबिन 11 किंवा त्याच्या खाली गेलंय तर मग त्यांना आपण ॲनिमिया, आणि शक्यतो त्यांना जे आपण त्रास आधी म्हटलं ते हिमोग्लोबिन 9-8 त्याच्या खाली गेलं तर असे त्रास निर्माण व्हायला चालू होतात. आता ते किती पटकन खाली गेले त्याच्यावरती आहे, की जर कुणाला तरी रक्तस्राव झालाय, की स्त्रियांमध्ये पाळी खूपच जास्त प्रवाह झाला, तर त्याच्यानंतर अचानक हिमोग्लोबिन अशा वेळी डाऊन होऊ शकतं, की ज्याच्यामुळं काही 2-4 दिवसातच त्यांना पिरियड्स नंतर हा त्रास अचानक निर्माण होऊ शकतो, की हिमोग्लोबिन 2-3 ग्रामनं कमी झालंय आणि मला थकायला होत आहे, किंवा मला धाप लागते, मला छातीत धडधड होते, किंवा काही काम करण्याची माझी ताकद नाही राहिली, मला आराम करणं जास्त गरजेचं वाटतं. तर अशा वेळी आपल्याला त्यांचं हे तपासणी करणं गरजेचं आहे. आयरनची लेवल आपल्याला कमीत कमी 50 असणं गरजेचं आहे. फेरिटिन जो आयरनचा साठा आहे तो 30 ते 50च्या लेवलमध्ये असणं गरजेचं आहे. B12ची नॉर्मल व्हॅल्यू ही 190 ते 1000-1500 पर्यंत आहे. त्याच्यावरती गेलं तर त्याच्या एक्सेसनं काही त्रास होत नाही. तर काही वेळा आपण B12 म्हणजे खूप सारे असे पेशंट्स माझ्याकडे येतात की सर मी आधीमध्ये B12ची गोळी खातो किंवा सप्लिमेंट खातो, की आता खूप जणांना ते कमतरता आहे असं भासतं आणि सेल्फ सप्लिमेंटेशन किंवा ओव्हर द काउंटर औषधं घेतलेली असतात. तर त्याच्यामध्ये B12 जर जास्त जरी झालं तर त्याच्यात घाबरण्यासारखं काही नाही आहे. किंवा फोलिक ॲसिड जास्त झालं, सो प्रेग्नन्सीमध्ये आपण फोलिक ॲसिडचे सप्लिमेंट देतो, आयरनचं सप्लिमेंट देतो. ऑब्व्हियसली जर तुम्ही काहीतरी औषध घेत असाल तर त्याची लेवल ही खरी लेवल नसणार आहे. तुमच्या शरीरातली लेवल ही औषधामुळे वाढलेली लेवल आहे. त्यामुळे ती लेवल जरी वाढली असेल तरी ते लिव्हरमध्ये ते साठून राहतं, की तो साठा 1-2 वर्षापर्यंत टिकतो, की आपलं जरी कमतरता झाली, आपलं खाणं पिणं बंद झालं तरी ते लगेच ड्रेन आउट होणार नाही किंवा लगेच खाली होणार नाही. ती लेवल लिव्हरच्या मधून जमून राहील आणि आपल्या शरीराला ते पुरवठा होतं. एक्सेस जरी झालं तरी ते लघवी वाटे बाहेर फेकलं जातं. त्यामुळे वाढलं आहे म्हणून त्रासदायक काय होईल का? B12 आणि फोलिक ॲसिडसाठी नाही, पण लोहासाठी ते होऊ शकतं, की जसं थॅलेसेमियामध्ये किंवा जे बोन मॅरोचे आजार आहेत की ज्यांना वारंवार ब्लड भरायची गरज पडते, त्यांना ब्लड चढवून आपल्याला आयरनचा साठा वाढतो आणि तो साठा लिव्हरवरती, हृदयावरती जाऊन जमू शकतो, की जसं आपण अल्कोहोलनंतर आपल्याला लिव्हरचा आजार होतो तसं आयरन साठून लिव्हरचा. त्यामुळे आयरन एक्सेसमध्ये नको आहे. कुठं जसं फॅट एक्सेस झाला तर तो लगेच वजन कमी करायला आपल्याला खूप वेळ खाणं आणि वजन वाढवणं फार सोपं आहे, पण कमी करण्यामध्ये खूप कष्ट घ्यायला लागतं. तसंच लोहाचं प्रमाण कमी करण्यासाठी नक्कीच गरजेचं असते, कारण त्याचे दुष्परिणाम आहेत. B12 फोलिक ॲसिड कमी करायची गरज नाही. ते नॉर्मलमध्ये रेंजेस असलं किंवा हाय असेल तर काही प्रॉब्लेम नाही. पण आता बऱ्याचदा ना काही पेशंट्स म्हणजे ते नॉर्मल असतात, नॉर्मल त्यांचं कामकाज करत असतात आणि ब्लड टेस्टमध्ये 9, 8.5 असं हिमोग्लोबिन दिसतं. मग आपल्याला जेव्हा दुसरा काही आजार नसतो मग ते हे कमी का होतं? म्हणजे जे तुम्ही एकदा म्हणालात की पाळीच्या वेळेला रक्तस्राव झाला, तर आणखीन कुठली कारणं आहेत की ते हिमोग्लोबिन कमी होतं, विशेषतः भारतामध्ये महिलांमध्ये? आपल्या इथं खाण्याचं प्रमाणच कमी आहे. जी आपली भारतीय संस्कृती आहे की आधी घरचे सगळे खाऊन घेतात आणि मग जे पण काही उरलंय त्या शक्यतो महिला सोबत जेवत नाहीत किंवा उशिरा जेवतात. एकतर जेवणाच्या वेळी त्यामुळे अवेळी होतात, पित्ताचे त्रास वाढतात आणि जो पोषक आहार मिळायला पाहिजे
तो पोषक आहार फार कमी मिळतो. आणि पुरुषांच्या कंपॅरिझनमध्ये त्यांच्यामध्ये ब्लड लॉस, पाळीवाटे हा होतच राहणार. पुरुषांमध्ये ब्लड लॉस फक्त जर मूळव्याध झालं किंवा पोटामध्ये कुठे अल्सर झालं तरच रक्त बाहेर जाईल. नाहीतर पुरुषांमध्ये अशी नैसर्गिक कुठलीही प्रक्रिया नाही आहे की त्याच्यातून रक्तस्राव होईल. स्त्रियांमध्ये तो होत राहणार. आणि जर तो साठा आपण कुठल्याही टाकीसारखा आहे, जर वरून भरत नाही गेलो तर तो साठा कधीतरी रिकाम होणार आहे. आणि स्त्रियांमध्ये आपण खाण्याचं प्रमाण कमी, त्याच्यात आपण सध्या फूड आणि फिगर हॅबिट्सच्या याच्यासाठी इतकंच खाणार, इतकंच हे करणार, एवढेच कॅलरी जाणं गरजेचं आहे. तर त्याच्यामुळे खानपानातून जो पण काही तुम्हाला न्यूट्रिशन मिळायला पाहिजे किंवा जो त्याच्यातून लोहाचं प्रमाण मिळालं पाहिजे, B12चं प्रमाण मिळालं पाहिजे, आपल्या फूड फॅट्समुळे त्याचं प्रमाण खूप कमी होत जातं आहे, की ज्याच्यामुळे न्यूट्रिशनल ॲनिमिया किंवा रक्त बनण्यासाठी जे गरजेचे धातू आहेत तेच आपल्या शरीरामध्ये नाही आहेत, की ज्याच्यामुळं आपलं रक्त कमी होतं. दुसरी गोष्ट की जसं आपण लहानपणी ऐकून असतो किंवा प्रेग्नन्सीमध्ये आपल्याला डोळ्याला जसे लागतं, तसं आयरन कमी झाल्यानंतर जे ब्रेनचे केमिकल लोचा, जसं आपण मुंबईनंतर ह्याच्यात ऐकून आहे, तर तसं न्यूरोट्रान्समिटर्स जे आपण म्हणतो ते आयरनसाठी गरजेचे असतात. त्याच्यामध्ये बदल झाल्यामुळे आपल्याला चॉक खाणं, स्लेट पेन्सिल्स खाणं, माती खाणं किंवा बडीशेप हे सगळं आयरन ॲब्झॉर्प्शन प्रिव्हेंट करतात, की लोहाचं प्रमाण शरीरापर्यंत पोचू देत नाहीत. तर ह्या सगळ्या सवयी म्हणजे खूपदा मी पेशंट्सना डिरेक्ट बडीशेप, पण आपल्याकडे तर आपण बडीशेप जेवल्यावर खातो ना. खातो, पण त्याचं प्रमाण म्हणजे आपण एखादा चमचा खातो, त्यांना म्हणजे जसं आपण काहीतरी तोंडात टाकावं तर तो एखादा डबा किंवा एखादं सॅचेट ते पूर्ण दिवसभरात किंवा 2-3 दिवसात संपवतील. आपण ते हळूहळू जवळपास 1-2 ते 4 आठवडे वरती आपलं तो छोटासा पॅकेट संपेल किंवा सॅचेट संपेल. ज्यांना ही सवय लागते ते तोंडात काहीतरी टाकण्यासाठी, माउथ फ्रेशनर म्हणून आपण जसं म्हणतो तसं ते फक्त चगळण्याची काहीतरी सवय असण्यासाठी ते एक ॲडिक्शन किंवा सवय लागून जाते, की ज्याच्यामुळे आपण एक तर जेवणाचं प्रमाण कमी करतो किंवा जेवण घेतल्या ते करतो. त्यामुळं त्याचं आतड्यातून जे रक्तापर्यंत पोचायला पाहिजे तिथं ते मध्ये एक बॅरियर तयार करतं, की ज्याच्यामुळं जे पण आपण खातोय ते शरीरापर्यंत पोचत नाही. आणि ही सवय जसं आपण लोहाचं प्रमाण परत त्यांच्यात वाढवतो तसं आपोआप त्यांना ते, जसं प्रेग्नन्सी संपली, डिलिव्हरी झाली की आपल्याला ते डोळे बंद होतात, तसा हा प्रकार होतो की आयरन लेवल वाढवली की मग हे सगळं सवयी बंद होऊन जातं आणि परत जेव्हा आयरन लेवल खाली यायला चालू होते. त्यामुळे हा डिरेक्ट क्वेश्चन मी खूप साऱ्या पेशंट्सना विचारतो की तुम्हाला अशी काही सवय आहे का? आणि असते असं नाही की हे लहानपणीच असते. खूप साऱ्या ॲडल्ट्समध्ये न कळत, म्हणजे आता रिसेंटली माझ्याकडे एक टीचर पण आहेत की त्या म्हटल्या की मी, म्हणजे प्रिन्सिपल आहेत त्या, तर त्यांच्या खिशामध्ये ते तांदूळ ठेवायचे, कच्चं तांदूळ, आणि ते कच्चं तांदूळ खायचे. तर ते रॉ फूड, कारण आपल्याला शिजवून खाण्याची आपल्या आतड्याला सवय झालेली आहे. आपण कच्च्या गोष्टी पचवू शकत नाही. जे आपलं जे एव्होल्युशन झालेलं आहे मानवाचं ओव्हर एजिस, त्याच्यामध्ये आपल्याला ती पचन करायची आता शक्ती उरलेली नाही. त्याच्यामुळे आपण एकतर आहार वेगळा घेतोय आणि त्यातून आपल्यात जे गरजेचं आहे ते जीवनसत्व खात नाही. मला ना 2 टोकं दिसतात. एके ठिकाणी म्हणजे खरंच खायला मिळत नाही म्हणून होऊ शकतो, आणि दुसरं टोक असं आहे की माझ्याकडे एक पेशंट आली होती आणि चांगल्या घरातली मुलगी होती, वजन कमी करत होती आणि हिमोग्लोबिन 6 होतं. तर हे म्हणजे धोकादायक होतं नाही का? मग अशा पेशंटला आपण म्हणजे असे कोणते 3 पदार्थ आहेत की ते तुम्ही तुमचं रक्त किंवा तुमचं हिमोग्लोबिन आयर्न वाढण्यासाठी तुम्ही रोज खाल्लेच पाहिजेत? आता एक गोष्ट आहे की ते शाकाहारी आहेत का मांसाहारी आहेत. तर शाकाहारी लोकांमध्ये आपण बीट, गाजर किंवा जे पण लाल तांबूस फळ आहे ते घेऊ शकतो. पालेभाज्या ज्याच्यामध्ये आयरनचं प्रमाण खूप जास्त असतं, आणि सोप्या ह्याच्यात गूळ शेंगदाणे, म्हणजे जे आपण आधी शेतकरी लोक खायचे भाकरी गूळ शेंगदाणे, त्यातून पुरेसं एक बॅलन्स्ड डाएट मिळू शकत होतं. आता आपल्याला त्या सवयी कमी झालेत, आपण शुगर येतं आहे त्याच्यामुळं गुळाचं प्रमाण कमी झालं. तर आयरन ज्याच्यात पण आहे ते गोड आहे. त्यामुळे डायबेटिक लोकांमध्ये ते परत सगळं रेस्ट्रिक्शन्समुळे आयरनची कमतरता
व्हायला चालू होते, कारण बीट गोड आहे, आपण गूळ खाल्ला ते पण गोड आहे. त्यामुळं शाकाहारी पदार्थामध्ये फक्त फळभाज्या किंवा पालेभाज्या सोडलं तर बाकी सगळ्यांमध्ये गोडवा हा येतोच, की ज्याच्यामुळे शुगरचा प्रॉब्लेम येऊ शकतो. मांसाहारी याच्यामध्ये जे पण काय मांसाचं आहे, चिकन, मटन किंवा जे आपण सूप्स पितो, की जे त्याच्या आतल्या नळीचं किंवा पाया सूप जे पितो, पायास तर त्याच्यामध्ये आपला बेसिकली बोन मॅरोचा अर्क त्याच्यामध्ये येतो, की ज्याच्यामुळे तो आयरन रिच बनतो. किंवा आपण पालकाचा जरी सूप पिला तरी तो इक्वली चांगला आहे, की ज्यातून आपल्याला पूर्ण लिक्विड फॉर्ममध्ये, म्हणजे आपल्याला जरी दात नसले, पचनशक्तीमध्ये चावायला त्रास असेल, की जो वयस्कर लोकांमध्ये होऊ शकतो, तर ह्या गोष्टी आपण त्यांना पुरेशा प्रमाणात जर दिलं, की एकदा तरी आपण तो एक बाउल वगैरे त्यांना तो सूप देणं आठवड्यातून 1-2 वेळा, तर ते पुरेशा प्रमाणात त्यांना लोहाचं प्रमाण देऊ शकतात. तर नॉन व्हेजिटेरियन फूड जे मसल आहे त्याच्यातून आपल्याला आयरन इझिली डायजेस्ट करता येतं आणि ते शरीरापर्यंत लगेच पोचू शकतं. त्यामुळे नॉन व्हेजिटेरियन घेणाऱ्या लोकांमध्ये एग किंवा चिकन मीट ह्याच्यातून आपल्याला आयरनचं प्रमाण लगेच मिळू शकतं. सी फूडमध्ये ते प्रमाण कमी असतं. त्यामुळे जे कोस्टल एरियामध्ये राहतात आपले इथले कोकणी लोक, की ज्यांच्यामध्ये मासा आणि भात हा दैनंदिन आहारातला प्रकार आहे, तर त्याच्यामध्ये थोडंफार आयरनचं कमतरता होऊ शकते, कारण त्यांच्या इन जनरल जो खानपान आहे, तर आपल्या सवयी खाण्याच्या काय आहेत आणि आपण कोणते पदार्थ खातो ह्याच्यावरती त्या डिपेंडंट आहेत. पण मग एखाद्याचं जर हिमोग्लोबिन कमी झालं असेल आणि त्यांनी हे जर तुम्ही सांगता त्याप्रमाणे आहार घेतला, म्हणजे शाकाहारी किंवा मांसाहारी असला तरी, तर त्याच्याबरोबर त्याचं ॲब्झॉर्प्शन होण्यासाठी आणखीन म्हणजे प्रोटीन किंवा कसली जरुरी आहे का? तर त्याच्यासोबत आपण प्रोटीन म्हणजे जसं अंड झालं किंवा पनीर झालं किंवा दूध घेऊ शकतो आपण, की ज्याच्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण, दूध, ताक, लस्सी, दही हे आपल्याला डायजेस्टिव्हसाठी जे पण काही आपल्याला त्याच्यातले लॅक्टोबॅसिलस जे जंतू आहे, जो आपल्याला डायजेशनसाठी इम्पॉर्टंट आहे, ते पण मिळतं. त्यातून B12 पण मिळतं, कारण हे मायक्रो ऑर्गॅनिझम्सच आपलं B12 बनवतात. आणि तिसरी गोष्ट त्याच्यासोबत प्रोटीन मिळतं. आणि ह्याच्या सोबत ते बाकी प्रोटीन सप्लिमेंट्स घेऊ शकतात. सोयाबीन हे व्हेजिटेरियनसाठी खूप चांगलं प्रोटीन सप्लिमेंट आहेत. आणि जसं गूळ आला तर त्यासोबत शेंगदाणा आला, तर त्याच्यात फॅट पण आले, प्रोटीन पण आले. तर असं एक कॉम्पोजिट म्हणजे कॉम्बिनेशन आपण जर केलं, जसं आपण डिंकाचे लाडू करतो, की त्याच्यात फायबर पण आलं, आयरन पण आलं, गूळ पण आलं, आणि एक सात्विक आहार जसं आपण म्हणतो, की त्याच्यात सगळंच पोषक कमी खाल्लात तरी तुम्हाला तो पोषण मिळेल, अशा प्रकारचं आपण बनवणं, की ते थोडं कष्ट घ्यायला लागतील. किंवा आता सध्या जो फूड फॅटच्या प्रमाणे ABC ज्यूस जो म्हणतात लोक, की ते मला आधी कधी कळायचंच नाही ABC म्हणजे काय, तर ते ॲपल, बीटरूट आणि कॅरेट. तर ह्या 3 गोष्टीचं त्याच्यामध्ये आयरन, विटॅमिन C पण मिळतं आणि तुम्हाला बीटरूटमधून आयरन, म्हणजे तुम्ही सांगता पेशंटना ABC ज्यूस घ्यायला? जर त्यांना घ्यायचं असेल तर. पण म्हणजे त्यांना शुगरचं जर हे नसेल, प्रॉब्लेम नसेल, डायबेटिक्स नसतील, तर ABC ज्यूस किंवा जस्ट म्हणजे बीट खाणं हे जास्त महत्त्वाचं आहे, कारण आपलं डायजेस्टिव्ह सिस्टीम तोंडापासून चालू होते. आपले दात आणि आपली लाळ इथून डायजेस्टिव्ह सिस्टीम चालू होते. त्यामुळे जर आपण स्वतः चावून खाल्लं, त्या गोष्टी जास्त चांगल्या पचतील, रादर दॅन आपण मिक्सरमधून त्याला ग्राइंड करून आतड्यापर्यंत आर्टिफिशियली पोहोचवण्यापेक्षा. बरोबर आहे. मी स्वतःनं लाडू करते, म्हणजे त्याच्यामध्ये खजूर असतात, अंजीर असतात, ड्रायफ्रुट्स असतात, थोडा राजगिरा असतो. मला असं वाटतं एखादे लाडू वगैरे खाल्ले तरी चालतं. म्हणजे आता जसं रमजानमध्ये मुस्लिम हे अफगाण डेट्स खातात, ते आयरनमध्ये बरंच प्रमाणात आहे. किंवा आपण जसं राजगिरेचं तुम्ही म्हटलं, तर हे ड्रायफ्रुट्समध्ये अंजीर आहेत, किंवा आपण काजू बदामाचं त्याच्यासोबत प्रोटीनचं मिक्सचर करू शकतो. तर हे अशा रित्या आपण जरी हे खिरीत घालून केलं, जसं ते त्यावेळी शिरकुर्मा आणि ह्याच्यामध्ये करतात, तर आपल्या कुठल्या बॅकग्राऊंडमधून आपण येतो त्याप्रमाणे आपण खानपान पदार्थ आपण निवडू शकतो आणि ते आपल्याला पोषक आहार आपण त्यातून तयार करू शकतो. मग एखाद्याचं असं हिमोग्लोबिन हे सगळं खाऊन सुद्धा जर कमी राहत असेल, तर त्यावेळेला तुम्ही काय ट्रीटमेंट देता?
तर अशा वेळी 2 गोष्टी आपल्याला तपासणं गरजेचं आहे, की एकतर कुठे लॉस होतोय का? म्हणजे आपण आतड्यातून अल्सर वगैरे काय आहेत का? पाळीद्वारे रक्तस्राव जास्त होतोय, की मग तो फायब्रॉइडमुळे असेल किंवा त्यांचं आतमध्येच पाळी जास्त जाण्याचा, रक्तस्राव होण्याचा काही आजार आहे का? आणि दुसरं की त्याच्यात काही अँटीबॉडीचे ॲब्झॉर्प्शन आहे. जसं आपण ग्लुटन फ्री डाएट काही जणांना देतो, तर तसं सिलॅक डिझीज किंवा ॲब्झॉर्प्शनचे प्रकार की जे आतड्यापर्यंत पोहोचतंय, पण आतड्यापासून रक्तापर्यंत त्या अँटीबॉडी पोहोचू देत नाही आहेत. तर तसे आजार आहेत का नाहीत ते पहिल्यांदा आधी वर्गीकरण, ते नाही आहे हे रूल आउट करणं. आणि ते जर हे सगळं नाही आहे आणि आपण थॅलेसिमिया हा आजार आहे की नाही, की ज्यांचा आपण कितीही पोषक आहार घेतला तरी रक्त वाढत नाही आहे, तर हा एक जेनेटिक आजार असू शकतात की ज्याच्यामध्ये आपण नॉर्थ कर्नाटकापासून वेस्टर्न महाराष्ट्र हा सगळा भाग आपल्याला थॅलेसिमिया मायनर किंवा थॅलेसिमियाचे वाहक आहोत, की आपण कितीही पोषक आहार घेतला तरी आपलं हिमोग्लोबिन नॉर्मलच्या 2 ते 3 ग्राम कमीच राहणार आहे. पण त्यांच्यासाठी नॉर्मल आहे. त्यांच्यासाठी नॉर्मल येते, पण आपण त्यांचं नॉर्मल आपल्यासोबत कम्पेअर नाही करू शकणार. त्यामुळं त्यांना 8 आणि 9 वरती थकवा वगैरे नाही जाणार. ते हिमोग्लोबिन 11 किंवा 12 असलेल्या माणसासारखं पूर्ण सगळं काम करू शकतील, न थकता, न कुठलंही त्रास होता, न त्यांना धाप लागणार, न काही चिडचिड होणार, न पायात गोळे येणार. ते सगळं काही नॉर्मली करू शकतात. आणि फक्त त्यांचं हिमोग्लोबिन आयुष्यभर हे स्त्रियांसाठी 8 ते 10 राहील, म्हणजे नॉर्मलपेक्षा 2 ते 3 ग्राम कमी राहील. पुरुषांसाठी तसंच ते 11 ते 13. त्यांचं वाढवायची जरूर नाही. त्यांचे वाढवायची जरूर नाही. त्यामुळे आपल्याला जर आपण एवढं सगळं पोषक घेऊन ॲब्झॉर्प्शनचा काही प्रॉब्लेम नाही आहे आणि लॉसचा काही प्रॉब्लेम नाही आहे, तर आपल्याला काही जेनेटिक आजार नाही आहे ना बाबा, की ज्याच्यात आपण वाढवायची गरजच नाही आहे. फक्त आपलं जर साठा नॉर्मल आहे आणि पुरेशा प्रमाणात आहे, सगळे रिपोर्ट जर नॉर्मल आले, तर फक्त थॅलेसिमिया आहे का ते चेक करणं आणि त्याच्यावरती फक्त आपण तो साठा कमी होऊ नये म्हणून फोलिक ॲसिडचं जसं आपण प्रेग्नन्सीमध्ये गोळी देतो, तशी छोटीशी पिवळी गोळी फोलवाईटची आपण देतो, की तो फोलिक ॲसिड, कारण त्यांच्या बोन मॅरोमधून अतिरेक प्रमाणात, म्हणजे आपण नॉर्मली जर 1 पट बनतं आहे तर त्यांच्यात 3 5 पट बनत असतं. तर तेवढी इंजिन चालण्यासाठी आपल्याला तेवढं फ्युएल पण आत टाकणं गरजेचं आहे. त्यामुळे त्यांचं फोलिक ॲसिडचा स्टोर्स किंवा साठा जो आहे तो फार पटकन कमी होणार आहे. म्हणून ते कमी होऊ नये आणि हिमोग्लोबिन त्याच्यामुळे डेफिशियन्सीमुळे डाऊन होऊ नये म्हणून आपण त्यांना फोलिक ॲसिड कायमस्वरूपी चालू ठेवतो. मग त्याला कुठली टेस्ट करायची थॅलेसिमियाला? तर थॅलेसिमियाला आपल्याला त्यांचं एक तर CBC, की आपलं त्यांचं रेड ब्लड इंडायसिस जे आहेत, जे RBCचे MCV आहे, MCHC आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी लाल पेशी. कायमस्वरूपी लाल पेशीचं प्रमाण ह्यांची लेवल कमी असणार, पण त्यांच्या लाल पेशीचं प्रमाण हिमोग्लोबिन 8 असताना सुद्धा नॉर्मलचा जो आकडा आहे 4 ते 5.5 मिलियन त्याच्यापेक्षा वरती असणार आहे. तर 4 ते 5.5 कोटीपेक्षा हिमोग्लोबिन 8 असून सुद्धा जेव्हा ते जास्त आहे त्यावेळी आपण थॅलेसिमिया आहे की नाही हे त्याच्यावरनं अंदाज बांधू शकतो. ते कन्फर्म करण्यासाठी आपण बीटा थॅलेसिमिया जो आपल्या इथं जास्त कॉमन आहे, तर त्याच्यासाठी आपण HB इलेक्ट्रोफोरोसिस किंवा HPLC ही फार तर एक 800 ते 1000 रुपयाची तपासणी आहे. पण आपल्याला अनुवंशिकता आहे का नाही हे आपण त्याच्यावरनं स्क्रीन करू शकतो आणि त्याचं HbA2 जी व्हॅल्यू आपण बघतो तो 3.5-4च्या वरती असेल तर आपण त्यांना थॅलेसिमिया मायनर किंवा थॅलेसिमिया कॅरियर असं म्हणू शकतो. ते कम्प्लीट नॉर्मल आयुष्य जगतात, फक्त हे अनुवंशित आहे, पिढी दर पिढी चालतं आहे. त्यामुळे जर तुमचं पॉझिटिव्ह आलं तर तुमच्या मुलांचं, भाऊ बहीण, आई वडील, आपल्या पिढी दर कुठून ही जीन चालत आली आहे हे आपल्याला फक्त ह्या ब्लड तपासणी करून आपण काढू शकतो, की पुढच्या पिढीला 2 मायनर एकत्र येऊन मेजर आजार जाऊ नये म्हणून आपण त्याच्यातून वाचवू शकतो. 2 मायनर म्हणजे नवरा बायको जर थॅलेसिमिया मायनर असतील तर मुलाला 100% चान्स असतो का मेजर होण्याचा? नाही. तर अनुवंशिकता जी आहे तर आपल्याला दोघांमध्ये एक नॉर्मल जीन आहे आणि एक खराब जीन आहे किंवा थॅलेसिमिया मायनरची खराब जीन आहे. तर ही जी जीन आहे तर त्याच्यात फक्त 25% चान्स आहे की ते मेजर जातील, कारण दोघांच्याही खराब जीन जेव्हा एकत्र येतील त्याचवेळी मेजर जन्माला येऊ शकतो. पण ते पर प्रेग्नन्सी 25% आहे. असं नाही की एक पहिला मुलगा जर किंवा मुलगी थॅलेसिमिया मेजर झाली तर पुढचे 3 मुलं थॅलेसिमिया मेजर होणार नाही असं गरजेचं नाही. पर प्रेग्नन्सी 25% ते 30% चान्स आहे की आपल्याला थॅलेसिमिया मेजर 2 खराब जीन, ते फक्त सिंपल गणित आहे किंवा प्रोबॅबिलिटी, तो नशिबाचा भाग आहे
की आपण कोणत्या जीन एकत्र येतात ते आपल्या हातात नाही आहे. फक्त आपण त्याचं DNA टेस्टिंग करून घेऊ शकतो की जेव्हा दुसऱ्या किंवा तिसऱ्या महिन्याची प्रेग्नन्सी असते त्यावेळी आपण बाळाचं DNA टेस्ट करून पाहू शकतो की त्यांना 2 खराब जीन गेलेत की एकच जीन गेलेत. आता 75% एकतर ते नॉर्मल आहे, म्हणजे फिजिकली नॉर्मल आहेत की ज्यातले 50% त्याला मायनर असणार आहेत, कारण दोघांपैकी कोणाची तरी एक नॉर्मल जीन आणि दोघांपैकी कोणाची तरी एक ॲबनॉर्मल जीन गेले. आणि 25% चान्स आहेत की ते कम्प्लिटली नॉर्मल आहेत की त्यांना थॅलेसेमिया जाऊ पण नाही शकत. त्यामुळे असं गरजेचं नाही की थॅलेसेमिया मायनर एकत्र येऊन लग्न करूच नये किंवा थॅलेसेमिया मायनर झाल्यानंतर आपल्याला मेजर होणारच. होऊ पण शकतो, नाही पण शकत. आपण ते तपासून पाहू शकतो आणि त्याच्याप्रमाणे आपल्या घरात मेजर होऊ नये म्हणून आपण मात्र दक्षता घेणं गरजेचं आहे. आणि दुसरं की घरातल्या घरात लग्न करता कामा नये. जर आपल्या घराण्यात थॅलेसेमिया मायनर आहे तर मामाची मुलगी किंवा आत्ताचा मुलगा हे करता कामा नाही, की जे आपल्या याच्यात बरंच कॉमन असते की भावकीतले आहेत किंवा गावातले आहेत, माहितीतले आहेत, तर पुढे प्रॉब्लेम होऊ नयेत म्हणून आपण त्यांचे लग्न करतो. तर हे मात्र आपण करणं टाळणं गरजेचं आहे. मग लग्नापूर्वी असे रक्तातले जे अनुवंशिक रोग आहेत त्याच्या कुठल्या टेस्ट केल्या पाहिजेत लग्न करण्यापूर्वी दोन्ही मुलांनी आणि मुलींनी? हां, जसं आपण कुंडली जमवतो तसं आपल्याला ह्या 3 घटक किंवा ह्या 3 टेस्ट करणं फार गरजेचं आहे, की त्यांचं CBC, त्यांचं हिमोग्लोबिन किती आहे, त्यांचा ब्लड ग्रुप कोणता आहे आणि त्यांचं थॅलेसेमिया मायनर. म्हणजे आता हा जो भाग आपला झाला वेस्टर्न महाराष्ट्र ह्याच्यामध्ये थॅलेसेमिया आहे. जर आपण मराठवाडा MP कडे गेलो तर तिथं सिकल सेल म्हणजे असेच अनुवंशित आजाराचे रक्ताचे प्रकार आहेत. जर पंजाबकडे गेलो तर त्याचा वेगळा व्हेरियंट आहे, बेंगॉलीजकडे गेलो तर वेगळा व्हेरियंट आहे. तर असं गरजेचं नाही की तो फक्त महाराष्ट्रातच आहे, तो भारतभर वेगवेगळ्या जीन म्युटेशन्स किंवा वेगवेगळ्या व्हेरियंट्स घेऊन येतात. त्यामुळे प्रेग्नन्सीच्या आधी आपण CBC, HB इलेक्ट्रोफोरेसिस आणि ब्लड ग्रुप, की ब्लड ग्रुप सेम असतील तर चालतं, पण कोणाचा पॉझिटिव्ह आहे आणि स्त्रीचा जर निगेटिव्ह असेल तर फर्स्ट प्रेग्नन्सीमध्ये प्रॉब्लेम नाही येणार किंवा जरी ॲबॉर्शन जरी फर्स्ट झालं असेल तर त्यावेळी प्रॉब्लेम नाही येणार. पण ते निगेटिव्ह असल्यामुळे त्यांच्यामध्ये तो घटक नसल्यामुळे अँटीबॉडी त्यांची बॉडी बनवते, कारण तो त्यांच्या शरीरात नाही आहे. त्यामुळे तो फॉरेन किंवा स्वतःच्या शरीरातला नाही आहे म्हणून डिटेक्ट करतं आणि ते सेकंड प्रेग्नन्सीमध्ये रिजेक्शन्स किंवा बाळामध्ये हिमोग्लोबिन कमी होण्याचं की RH इनकम्पॅटेबिलिटी जे आपण म्हणतो की बाळामध्ये बाळ पोटात असतानाच त्यांच्या हिमोग्लोबिन कमी व्हायला चालू होऊ शकतं, की काही वेळात त्यांना आपल्याला ब्लड पण पिशवीमध्ये असतानाच चढवायची गरज पडू शकते. तर ते टाळण्यासाठी आपण RH पॉझिटिव्ह नवरा आणि RH निगेटिव्ह स्त्री असेल तर त्यांचं प्रेग्नन्सी किंवा फर्टाईल एजपर्यंत त्यांना ब्लड जरी भरायचं असेल, प्लेटलेट जरी भरायचे असतील, प्लाझ्मा जरी द्यायचा असेल तर तो RH निगेटिव्हचाच देणं गरजेचं आहे. आणि त्यांना प्रेग्नन्सीच्या दरम्यान किंवा प्रेग्नन्सी होण्याच्या दरम्यान जसं कळतं तसं अँटी-D किंवा RH अँटीबॉडी देणं हे गरजेचं आहे. पहिल्याच प्रेग्नन्सीला द्यायचं की त्या सेकंड प्रेग्नन्सीला ते द्यायचं? फर्स्ट प्रेग्नन्सीपासूनच आपल्याला त्यांना ते इम्युनाइज केल्यासारखं करणं गरजेचं आहे, की तो जो अँटीजन आहे. पण ते जे फिटस आहे ते नेगेटिव्ह की पॉझिटिव्ह आहे ह्याच्यावर अवलंबून आहे ना ते? हो, तर बाळाचंही ब्लड ग्रुप बघणं गरजेचं आहे, पण आपल्याला त्यांच्यामध्ये अँटीबॉडीज होणार नाहीत, कारण बाळाची इम्युनिटी बाळ पोटात असेपर्यंत डेव्हलप होत नसते. ते सगळं आईवरती डिपेंडंट आहे. त्यामुळे आपल्याला त्यांच्यामध्ये जरी ती अँटीबॉडी तिकडे ट्रॅव्हर्स होत नाही, म्हणजे आईकडून बाळापर्यंत पोचत नाही. त्यामुळे आईचा ब्लड ग्रुप हा जास्त मॅटर करतो पुरुषांपेक्षा. त्यामुळे पुरुष RH निगेटिव्ह असतील, स्त्री RH निगेटिव्ह असेल तर काही प्रॉब्लेम नाही. पण जर पुरुष पॉझिटिव्ह आहे आणि स्त्री निगेटिव्ह असेल तर प्रॉब्लेम होऊ शकतो. मग ही आयर्नची कुठली सप्लिमेंट्स घ्यायला पाहिजेत? कारण बऱ्याच जण काही जण सांगतात की आयर्न घेतलं ना की कोणाला कॉन्स्टिपेशन होतं तर कोणाला डायरिया होतो. तर ते कसं ठरवायचं कुठलं सप्लिमेंट घ्यायचं? तर आता आयरन हा जो घटक आहे त्याच्यामध्ये GI प्रॉब्लेम्स किंवा आपल्या आतड्यामध्ये प्रॉब्लेम्स होणं हे त्याचं स्वाभाविक हे आहे. त्याच्यामुळं आपण जेव्हा पण आहारातून घेतो त्यावेळी आपला असा फारसा त्रास होत नाही, कारण त्यातलं प्रमाण कमी असतं. जेव्हा आपण ते सप्लिमेंट्समधून घेतो त्याच्यातून जो प्रमाण आपल्या रक्तापर्यंत पोचणार आहे तो फक्त 1 ते 2% घटक आहे. त्यामुळे आपण जरी 200 मिलीग्रॅम किंवा 400 मिलीग्रॅमची गोळी घेतली म्हणजे आपलं आयरनचा साठा लवकर वाढेल
किंवा आपण 2 टाईम घेऊ 4 टाईम घेऊ त्यानं लवकर वाढेल, काही गरज नाही, त्यानं साईड इफेक्ट वाढणार. तर आयरनची गोळी तुम्ही एकतर उपाशीपोटी किंवा थोडंसं खाल्ल्यानंतर हलक्या काहीतरी नाश्ता केल्यानंतर त्याच्यानंतर हे घेणं, आणि तुम्ही 1 दिवस आड किंवा दिवसातून एकच टाईम घेऊ शकता, की ज्याच्याने एकतर पोट साफ होण्याची तक्रार होऊ शकते किंवा काही जणांना जुलाब होऊ शकतात. म्हणून त्याचं प्रमाण जेवढं आपल्याला गरजेचं आहे, फक्त तो जास्त महिने घ्यावे लागेल आपल्याला. 3 महिने ते 6 महिने तरी कमीत कमी तो कोर्स करायची गरज पडेल. कारण आणि जर खूपच जर त्रास होत असेल की त्यांना ॲब्झॉर्ब होतच नाही आहे किंवा कॉन्स्टिपेशन इतकं होतं की पोट साफ 3-4 दिवस होतच नाही आहे, तर मग त्यांना आपण इंजेक्शनद्वारे 1 किंवा 2 इंजेक्शनच्या स्वरूपात हे आयरन रिप्लेस करू शकतो, की जे आपण त्यांच्या वेटप्रमाणे, वजन किती आहे, त्यांचं हिमोग्लोबिन किती आहे आणि आयरनचा साठा किती आहे, लेवल किती आहे, त्याच्याप्रमाणे जे कॅल्क्युलेटेड डोस आपण जसं गोळीच्या मध्ये देतो तसंच आपण इंजेक्शनच्या स्वरूपात त्यांना एक कॅल्क्युलेशन करून ते सप्लिमेंटेशन देऊ शकतो. आता ना बऱ्याचदा मला विशेषतः महिला म्हणतात की आम्हाला ना असं काहीतरी लिहून द्या की जे आम्ही कायम घेऊ, ज्यामुळे आम्ही असं थकवा येणार नाही किंवा एक जनरल आपली हेल्थ चांगली राहील. तर अशी कुठली 3 सप्लिमेंट्स आहेत की ती मी रेग्युलरली घ्यावी 40शी नंतर, म्हणजे स्त्रियांनी किंवा पुरुषांनी? स्त्रियांमध्ये 40 नंतर नक्की घेणं गरजेचं आहे ते विटॅमिन डी आणि कॅल्शियम, कारण त्यांची बोन हेल्थ फार जसं हार्मोन प्रॉब्लेम्स होतात तसं ते कमी होत जाते. आणि आयरन फोलिक ॲसिडची जर सप्लिमेंट घेतली की ज्याच्यामध्ये आयरन आणि कॅल्शियम एकत्र घेऊन दोन्ही पण ॲब्झॉर्ब होत नाहीत. ओके. त्यामुळे जर आपण कॅल्शियम सकाळी घेतोय तर आयरनची गोळी रात्री घेणं गरजेचं आहे किंवा दुपारी घेणं गरजेचं आहे. त्यांच्यात कमीत कमी एक 3 ते 4 तासाचा कालावधी असणं गरजेचं आहे. त्यामुळे सप्लिमेंट घेतोय पण त्याला स्पेस आउट पण करणं गरजेचं आहे. त्यामुळे आयरन, फोलिक ॲसिड, कॅल्शियम आणि विटॅमिन D3 चेक करून, सगळेच आपण कोणीही उन्हात जात नाही, त्यामुळे D3 जवळपास एक 90% लोकांचं, माझं जरी केलं तरी माझंही कमीच असणार आहे. तर ते आपल्याला D3 सप्लिमेंट की जे आपण आठवड्यातून एकदा एक 4 ते 6 आठवडे लेवल चेक करून मग ते त्याप्रमाणे देऊ शकतो. तर ह्या 3 गोष्टी तरी आपल्याला त्यांना, आणि जर विटॅमिन सी घेऊ शकले किंवा लेमन्स म्हणजे लिंबू पाणी आहे किंवा संत्र मोसंबी आहे, तर त्यातून आपण जर आहारात त्याचा वाढ केला तर ते तिथून घेऊ शकतो. नाहीतर विटॅमिन सीची गोळी घेऊ शकतो की ज्यानं आयरन ॲब्झॉर्प्शन थोडं वाढवण्यामध्ये फायदा होऊ शकतो. मग आता रक्तामध्ये जसं आपण म्हटलं लाल पेशी असतात, पांढऱ्या पेशी आणि प्लेटलेट्स हे जनरली नॉर्मली प्लाझ्माबरोबर असतं. तर पांढऱ्या पेशीचं म्हणजे असं कधीच होतं का की त्या ॲबनॉर्मली वाढतात किंवा कमी होतात, म्हणजे इन्फेक्शन असताना पण? कारण हल्ली कोणालाही जर ताप आला तर ते पहिलं तो टेस्ट करतात आणि त्या नुसत्या पांढऱ्या पेशींवरनं काहीही कळत नाही की हे कुठलं इन्फेक्शन आहे. तर ते कसं ओळखायचं? तर पांढऱ्या पेशी म्हणजे आपण WBC जो आहे, हे आपल्या प्रतिकारशक्तीच्या पेशी आहेत. तर त्या व्हायरल इन्फेक्शन नंतर कमी होऊन जातं. म्हणजे आपण डेंग्यू असो, कोविड असो, तर आपण कोविडमध्ये खूप वेळा खूप जणांनी टेस्ट केलेत, स्वतःहून जाऊन लॅबमध्ये जाऊन तपासण्या केलेत. त्यावेळी आपण जो NL रेशो जो म्हणायचो की न्यूट्रोफिल लिम्फोसाईट रेशो, तर WBCमध्ये पण न्यूट्रोफिल्स हे आपल्या बॅक्टेरियल इन्फेक्शनच्या लढण्याच्या पेशी आहेत, लिम्फोसाईट ह्या व्हायरल आणि फंगल इन्फेक्शनच्या लढण्याच्या पेशी. तर जेव्हा व्हायरल इन्फेक्शन होतं त्यावेळी WBC कमी होतात किंवा लिम्फोसाईटच्या पेशी वाढतात, कारण ते आपली प्रतिकारशक्तीचा भाग आहे की आपण तो व्हायरस नष्ट करायचा प्रयत्न शरीर करते किंवा अँटीबॉडी बनवतात त्या पेशी. त्यामुळं त्या पेशींची वाढ होते आणि अँटीबॉडी म्हणून आपण ते नष्ट होतं. जेव्हा बॅक्टेरियल इन्फेक्शन होतं त्यावेळी पेशी वाढतात आणि त्या WBC वाढलेल्यातला न्यूट्रोफिलचा जो घटक आहे, जो बॅक्टेरियल इन्फेक्शनशी लढतोय, तो घटक वाढलेला असतो. आता काही वेळा जेव्हा आपण ह्याच्यात अजून 2-5 प्रकार आहेत, इओसिनोफिल्स की जे ॲलर्जीची पेशी आहेत किंवा ज्या मोठ्या पेशी आहेत ज्यांना आपण ब्लास्ट सेल्स किंवा कॅन्सर सेल्स, तर हे आपल्याला त्या डिफरन्शियलमध्ये, म्हणजे आपण स्लाईड बघतो, जसं आपण एखाद्या कोणाचंही रक्त घेतल्यानंतर मशीन रिपोर्टसोबत आपण त्यांची एक काचेची चाचणी करतो की जे मायक्रोस्कोपच्या अंदर त्या पेशी कशा दिसत आहेत, त्या नॉर्मल दिसत आहेत, त्या इन्फेक्शनसारख्या रिॲक्टिव्ह दिसत आहेत की त्यांच्यामध्ये अनियमितप्रमाणे वाढणाऱ्या पेशी की जे कॅन्सरकडे जाण्याचं परिणाम असू शकतो, की ज्याला आपण ब्लास्ट सेल्स म्हणतो जेव्हा आपण त्यांना ब्लड फिल्ममध्ये बघतो. तर ह्या पेशी जेव्हा अनियमितप्रमाणे आपलं शरीर बनवतं तर त्याला आपण ब्लड कॅन्सर असं मग डिटेक्शन करण्यासाठी पुढे तपासण्या, की जसं आपण कोविड आहे का नाही, सर्दी खोकला झाला
तर तुम्ही कोविड अँटीजन करा, RT-PCR करा. तसंच मग आपल्याला ह्या ज्या ॲबनॉर्मल पेशी आहेत त्या नक्की कुठल्या प्रकारचा कॅन्सर आहे. कॅन्सर ही जवळपास 150-200 प्रकारचे ब्लडचेच प्रकार आहेत. तर त्यातला कोणता, जसं आपण कोविडचे 4 वर्षात 4 व्हेरियंट पाहिले, तर ब्लड कॅन्सरचे तर कितीतरी व्हेरियंट असू शकतात. तर म्हणून आपल्याला ते तपासणीवरती अँटीजेन टेस्टिंग करून पाहणं आणि त्याला आपण काही टार्गेटेबल उपचार देऊ शकतो का. जसं आपण कोविडमध्ये टोसिलिझुमॅबच्या अँटीबॉडी वापरल्या, कोविड वॅक्सिन वापरले, तर तसं यांना काही टार्गेटेबल अँटीबॉडी की जे फक्त कॅन्सरवरतीच स्पेसिफिक काम करेल आणि बाकी शरीराच्या अवयवांना फार त्रासदायक राहणार नाही. तर त्याच्यात आपण बोन मॅरो टेस्ट करू शकतो की जिथून ही सगळी पेशी बनायची फॅक्टरी आहे त्याचं ॲनालिसिस करतो. जसं आपल्याला काही डिफेक्टिव्ह पीस मिळाला, आपण त्याचा बॅच नंबर काढतो आणि मागे जातो की हा कुठून बॅच तयार झाला आणि त्या फॅक्टरीतून आपण सगळं बॅच काढतो. तसं आपण काढण्यासाठी तर गरजेचं आहे की आपण फॅक्टरी ॲनालिसिस करणं, तो बॅच निवडणं आणि त्या बॅचलाच फक्त आपण पूर्णतः नष्ट करू, टार्गेटेड थेरपी करू. नंतर मग आपण ते इम्युनोथेरपी असो किंवा जीन जे डिफेक्ट्स आहेत की जे आपल्याच पेशींमध्ये जे पण काही जेनेटिक बदल झाले, तर ह्या पेशी बाहेरून नाही आलेल्या, त्या पेशी आपल्या शरीरात आपल्या शरीरानेच बनवलेल्या आहेत. तर आपल्यात जे 46 क्रोमोझोम आहेत की 44+XY पुरुष, 44+XX स्त्री, तर ह्या 44+ हे एक्स किंवा XY मधून जेवढं पण काही जेनेटिक मटेरियल आहे त्याच्यात विभाजनी यांची हजारोच्या किंवा लाखोच्या संख्येमध्ये आपल्या बोन मॅरोमधून ह्या पेशी बनत आहेत. त्याच्यात एक जरी नासलेलं निघालं तर सगळं खराब करू, जसं फळ खराब करू शकतं तसंच एक जरी पेशी खराब निघाली तर त्याच्या खालोखाल जे बनणाऱ्या पेशी आहेत त्याचं एकाच्या 2, 2च्या 4 ते हजारोच्या संख्येमध्ये खराब पेशी निर्माण करत जाणार आणि तो जेनेटिक डिफेक्ट तो अनुवंशित नाही आहे, तो त्या पेशींमध्ये डिवाइड होताना म्हणजे एकाचे 2, 2चे 4 होताना निर्माण झालाय, तो त्यांच्याच शरीरात निर्माण झालाय आणि तो कुणाच्यातही होऊ शकतो आणि तिथून तो पुढे पुढे खराब पेशी बनवत जातो. त्यामुळे त्याची ॲनालिसिस आपण बोन मॅरो ॲस्पिरेशन, बोन मॅरो बायोप्सी आणि त्यांचे हे स्पेसिफिक टेस्ट की जे कॅन्सर अँटीजेन टेस्टिंग ज्याला आपण इम्युनोफिनोटायपिंग ऑर फ्लो सायटोमेट्री म्हणतो आणि PCR पॅनल्स किंवा जीन पॅनल्स की जे आपण कोणत्या प्रकारचा कॅन्सर आहे त्याप्रमाणे त्याचे जीन डिफेक्ट्स किंवा जीन म्युटेशन्स वेगळे आहेत आणि त्याप्रमाणे त्याचं पॅनल वेगवेगळं पाठवलं. त्यामुळे आपल्याला बोन मॅरोमध्ये काय दिसतंय त्याच्याप्रमाणे त्याच्या खालोखाल ह्या तपासण्या बदलत जातात. तुम्ही म्हणालात ब्लड कॅन्सरचेच काहीतरी 100-150 प्रकार आहेत, तर मग साधारण असे कुठले तुम्ही कॉमन बघितलेले आहेत आणि त्यातले किती बरे होतात? म्हणजे पहिला प्रश्न असा आहे की बरे होतात का आणि कोणत्या प्रकारचे, साधारण कोणत्या प्रकारचे तुम्हाला दिसतात? तर कॅन्सर, ब्लड कॅन्सर ह्यातले बहुतांश प्रकार आपण क्युअर करू शकतो. 90%, 100%? 100% तर आपण कुणालाच कॅन्सर क्युअर होतो असं म्हणू शकणार नाही. तर त्यांचं जेनेटिक रिस्क प्रमाणे जसं आपण म्हटलं की त्यांची अँटीजेनिसिटी आणि जीन म्युटेशन किती चांगल्या रिस्कचा आहे किंवा खराब रिस्कचा आहे, आपल्याला त्याला टार्गेटेबल उपचार उपलब्ध आहे की नाही, त्याप्रमाणे त्याचं क्युअर होण्याचे चान्सेस 30% ते 80-90% व्हेरी होतात. की जे काही खराब कॅन्सर आहेत त्यातले आपण 30 जणांनाच बरे करू शकतो, 70% जणांना नाही. जे चांगले आहेत जसं आपण लहान मुलांमध्ये ALLचा प्रकार जास्त, तर वेस्टर्न लिटरेचर जर बघितलं तर जर्मन डाटा असा आहे की 90-95% ह्याच्यामध्ये क्युअर रेट आहे. सगळ्यात लहान वयातला कुठला कॅन्सर पेशंट बघितला? जवळपास 1 वर्षाची मुलगी मी पाहिली असेल की जी सगळ्यात लहान वयातली होती आणि ती बरी झाली. तर तिच्यामध्ये ALLच हा प्रकार होता आणि त्याच्यामध्ये 1.5 ते 2 वर्षाचं किमोथेरपी लागते. ट्रीटमेंट थोडीशी लांबलचक आहे, त्यातले पहिले 3 ते 6 महिनेच आपल्याला इंजेक्शनचा उपचार करावा लागतो, पण त्याच्यानंतर ते पूर्णतः बरे होऊ शकतात. आणि आत्ता 90-91 वर्षाचेही इसम आहेत की ज्यांना AML हा ब्लड कॅन्सर आहे, पण त्यांनाही ते त्यांच्या दैनंदिन आयुष्य हे करू शकतात. म्हणजे त्यांना तर इथे डोक्यामध्ये एक माससारखं त्यांची सर्जरी करणार होते की तो ब्रेन ट्यूमर वगैरे असेल अशा ह्याने, पण ब्लड चेक केलं सर्जरीच्या अगोदर, त्यावेळी कळलं की पेशी वाढलेत. पेशी वाढल्यानंतर त्याची फर्दर टेस्टिंग जेव्हा केली त्यावेळी कळलं की हे ब्लड कॅन्सरचा प्रकार आणि हा ब्लड कॅन्सरचाच भाग तिथे जाऊन ती गाठ बनलेली आहे. तर जेव्हा त्यांना आपण सिस्टमिक ट्रीटमेंट दिलं इंजेक्शनच्याद्वारे तेव्हा ती गाठ पण विरघळायला लागली. तर गोळी आणि इंजेक्शनचं कॉम्बिनेशन त्यांना चालू आहेत. ते स्वतः एक चर्चचे म्हणजे
पण त्यांना जे प्रीचर असतो तर ते आहेत की ते धर्मदायी माणूस आहेत की जे सगळ्यांना धर्माबद्दल ख्रिश्चन ह्याच्याबद्दल शिकवतात आणि त्यांच्या ह्याच्याबद्दल त्यांचं हे उपचाराने फक्त गोळी आणि इंजेक्शनच्या उपचाराने जवळपास 2 महिने झाले तर ती गाठ विरघळत आहेत, ते एकदम ठणठणीत आहेत आणि नॉर्मल आयुष्य जगतायत. ते परत सगळ्यांना हेच सांगतायत की देव आपल्यासोबत असेल तर सगळ्या गोष्टी ह्या वयात पण मी जर बरा होऊ शकतो तर कोणीही बरं होऊ शकतं. तर त्यांना कंट्रोल करतोय आपण, कॅन्सर क्युअर नाही करू शकत कारण 91च्या वयामध्ये आपण त्यांना खूप इंटेन्सिटीनं किंवा खूप ताकदीची औषधं त्यांना झेपणार नाहीत. त्यामुळे एजप्रमाणे आपल्याला ट्रीटमेंट इंडिव्हिज्युअलाइज करायला लागते. सगळ्यांनाच पॅरासिटामॉल सूट होत नाही, सगळ्यांनाच ताप त्याने जात नाही. काही जणांना डोलोचं लागतं, काही जणांना क्रोसिन चालते, काही जणांना त्याच्यासोबत मेफ्टाल्पी किंवा ह्याचा ब्रँड बदलतो. तर तसंच सेम औषध किंवा सेम किमोथेरपी सगळ्याला आपण नाही काम करत. तर त्या पेशंटप्रमाणे त्यांचं वय, त्यांचे कोमॉर्बिडिटीज की त्यांना शुगर आहे, BP आहे, त्यांना लिव्हरचा किडनीचा ऑलरेडी काय आजार आहे का, त्यांचे अँजिओप्लास्टी किंवा स्टेंट काय आधी बसवलेत का. तर ह्याप्रमाणे त्यांच्या सगळे अवयव काय सहन करू शकतील, शरीर काय सहन करू शकतील, त्याप्रमाणे आपण त्यांना उपचार डिवाइस करून देतो. आणि बहुतांश लोकांमध्ये कमीत कमी एक 60 ते 70 लोकांना तरी आपण कॅन्सरमुक्त करू शकतो. काही जणांचा आजारच खराब असतो किंवा काही जणांचं इन्फेक्शनमुळे, आपल्या इथं इन्फेक्शनचं प्रमाण इतकं जास्त असल्यामुळे की TB होतो की बहुतांश जणांमध्ये TBचं प्रमाण आहे किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन, आपण ओव्हर द काउंटर सर्दी खोकला जरी झाला, व्हायरल इन्फेक्शन असलं तरी आपण अँटीबायोटिक घेतो की त्याच्यामुळे अँटीबायोटिक रेझिस्टन्स डेव्हलप होऊन जेव्हा यांची प्रतिकारशक्ती कमी असते त्यावेळी त्यांना स्वतःची फायटिंग कपॅसिटी नाही आहे आणि आपण चांगले औषधं देऊन सुद्धा काही वेळा रेझिस्टंट बॅक्टेरिया डेव्हलप व्हायला चालू होतात की ज्याच्याने आपल्याला त्यांना इन्फेक्शनमुळे, जसं आपण कोविडच्या वेळी म्युकर पाहिलं तसं ते कॅन्सरच्या पेशंट्समध्ये खूप कॉमन आहे की फंगल इन्फेक्शन होऊ शकतं. सिव्हिअर कोविड इन्फेक्शन्समुळे बरेच कॅन्सर पेशंट्स त्या वेव्हमध्ये गेलेत. तसंच कुठल्याही साधं आपल्यासाठी होणारा सर्दी खोकला त्यांच्यासाठी होणारा वेगळा मोठा निमोनिया होऊ शकतो. त्यामुळे ती काळजी इन्फेक्शन पोचणार नाही ती मात्र नक्की घेणं गरजेचं आहे की आपण इन्फेक्शन विरहित त्यांना आपण ठेवणं गरजेचं आहे. पण मला सांगा की आता एवढे प्रकार आहेत म्हणजे ब्लड कॅन्सरचे, तर त्याच्यामध्ये किमोथेरपी, रेडिओथेरपी किंवा बोन मॅरो ट्रान्सप्लांट हे कधी करायचं, हे कुठल्या स्टेजला ठरतं? मुळात आजार कोणता आहे त्याच्यावरती आहे की आपण ब्लड कॅन्सरमध्ये सर्जरीचं प्रमाण फारच क्वचित आहे. फक्त बोन मॅरो ॲस्पिरेशन बायोप्सी ही मेजर सर्जरी नाही, ही एक मायनर सर्जरीचा प्रकार आहे. किंवा जर आपल्याला गाठी असतील की आपल्याला जसं घशात इन्फेक्शन झालं तर टॉन्सिल सुटतं, आपण एक काही आठवड्यानंतर टॉन्सिल काढतो. तर तसं ह्या प्रतिकारशक्तीचा भाग आहे की गुठळ्या होऊ शकतात, तर त्याचं बायोप्सी करणं, जसं आपण बोन मॅरो करतो तसंच गुठळीचं किंवा लिम्फ नोड म्हणतो आपण त्यांना, लिम्फ नोड बायोप्सी करणं हा एवढाच सर्जिकल भाग झाला. त्याच्या व्यतिरिक्त जे पण काय आहे ते आपण किमोथेरपीने त्यांना पूर्णतः क्युअर किंवा कंट्रोल करू शकतो. आता काही हायरिस्क जे आजार आहेत की ALL झाला, हायरिस्क ALL, AML की जो ॲक्यूट मायलॉइड ल्युकेमिया आणि मायलोमा किंवा लिम्फोमा, यांना आपल्याला पुढे जाऊन बोन मॅरो ट्रान्सप्लांट करायची गरज. तर प्रत्येक वेळी ट्रान्सप्लांट हा फक्त कॅन्सरलाच करायला लागतो असं गरजेचं नाही. थॅलेसिमिया आहे, सिकल सेल आहे, अप्लास्टिक ॲनिमिया आहे की जे कॅन्सरमध्ये मोडणारे आजार नाही आहेत. त्याच्यामध्ये एकतर जेनेटिक डिफेक्ट आहे जसं आपण थॅलेसिमियाबद्दल आधी चर्चा केली, किंवा बोन मॅरो फेलियर की जो अप्लास्टिक ॲनिमिया आहे. तर अशा नॉन कॅन्सरस आजारामध्ये सुद्धा आपण ट्रान्सप्लांट करू शकतो. दुसरं की हे फार माहिती नाही आहे लोकांना, वाताचे आजार आपल्याकडं खूप कॉमन आहेत. संधिवात, ब्रेनचे आजार, मल्टिपल स्क्लेरोसिस, म्हणजे ज्यांच्यामध्ये खूप ट्रीटमेंट देऊन सुद्धा SLE झालं, लुपस किंवा जोग्रन्स सिंड्रोम झालं, सिस्टमिक स्क्लेरोसिस की ज्यांची कातडी अशी एकदम दगडासाठी घट्ट झालेली असते. तर अशा आजारांमध्ये सुद्धा आपण स्टेमसेल ट्रान्सप्लांट करू शकतो, ज्याच्यामध्ये आपण फक्त त्यांचे इम्युन रिसेट करतो की त्यांचेच पेशी वापरतो, त्यांनाच देतो आणि फक्त त्याच्यात इम्युनोथेरपी वापरून त्यांचे इम्युनिटी रिसेट करून त्यांना ह्या आजारातून आपण सिव्हिअर कॉम्प्लिकेशन होण्यापासून वाचवू शकतो किंवा ते कम्प्लिटली आयुष्यभर जे त्यांना औषधं चालू राहणार आहेत त्याला कुठेतरी आपण एक पूर्णविराम लावू शकतो.
पण मग सगळेच जे कॅन्सर पेशंट येतात ते काहीतरी अशी कंप्लेंट घेऊनच येतात, की असं कंप्लेंट काही नाहीये, पण एक इन्सिडेंटल फाइंडिंग म्हणजे असं सहजच सापडलं, असं कधी पेशंट आले का कोणी? असं खूपदा होतं. म्हणजे आता एक 3-4 महिनेच झाले असेल, की एक पेशंट ॲक्चुअली तिला कॅन्सर आहे असं काहीही चिन्ह नाही आहे किंवा तिला काही त्रास नाही आहे. ताप नाही आहे, वजन कमी होतंय. आपण हे जी लक्षणं आपण ऐकून असतो, त्यातलं काही नाही. ना कुठं गाठी आहेत, ना काय हिमोग्लोबिन कमी झालंय, ना थकवा जाणवतोय. ती एक सलूनकडे गेली होती हेअरकटसाठी. तर त्या सलूनला हेअरकट करताना दिसलं ती स्त्रीला, की हिला चेस्टमध्ये म्हणजे छातीच्या इथे ब्रेस्ट बोन जो आहे त्याच्यामध्ये तिथं काहीतरी बल्ज आल्यासारखा दिसतो. तर त्याच्यानंतर तिचा सीटी स्कॅन झाला, की बाबा हे झालं का? तिने डॉक्टरांना दाखवलं. डॉक्टर म्हणले, की हे काही नॉर्मलसारखं वाटत नाही, आपण पुढे तपासणी करू. तिथं तिला हात लावला तरी काही दुखत नव्हतं. तिथं फक्त एक तिला वाटलं, की हे असेल बाबा काहीतरी, जसं आपल्या चरबीच्या गाठी असतात, तिथं काहीतरी तसं गाठ आलेली असेल. त्याच्यात काही त्रास नाही होत तर मग कशाला आपण तपासणी करू? तर पुढे जेव्हा तिची सीटी स्कॅन केला, त्यानंतर पेट स्कॅन केला, तर त्यावेळी तिथे आणि त्याची बायोप्सी केली त्याच साईटची, तर तिथे लिम्फोमा म्हणजे ब्लड कॅन्सरचा जो गाठीचा प्रकार आहे तो शरीरात बोनपर्यंत गेला होता आणि तिला काहीही त्रास नव्हता. तर तिचं डिटेक्शन आणि तिला 4 ते 6 किमो सायकलची गरज लागली. त्याच्यानंतर ती आता कंप्लीट पूर्ण नॉर्मल आहे. म्हणजे आधीही नॉर्मलच होती, पण एवढं स्टेज 3 किंवा स्टेज 4 पर्यंत पसरून सुद्धा तिला काही त्रास नव्हता आणि उपचाराने ती आता कंप्लीटली नॉर्मल आयुष्याकडे परत वळली आहे. असे असे कुठले काही पेशंट्स होते का, की असं वाटलं की आता नाही बरा होणार, पण तो झाला किंवा असे कुठले तुमच्या पाहण्यामध्ये तुम्ही ट्रीट केलेले आहेत का पेशंट्स? हो. असे म्हणजे आता जे मला एकदम प्रामुख्याने आठवतात असे 2 लहान म्हणजे लहान 19-20 वर्षाच्या आसपास असतील, की त्याला ताप येतोय, खोकला येतोय. ही लक्षणं टीबीची असू शकतात म्हणून सीटी स्कॅन केला, त्यात टीबीसारखे कुठेतरी डाग दिसले, तर टीबीचे उपचारही चालू केले. पण त्याच्यातही तरी त्याचा काही ताप वगैरे काही कमी येईना. वजन कमीच व्हायला लागलं, घाम यायलाच लागलं. तर पुढे जाऊन मग त्याची त्या गाठीची किंवा त्या फुफ्फुसाच्या जागेची बायोप्सी केली. त्यावेळी तो हॉजकिन्स लिम्फोमा आहे, असं तिचं कळलं. तर ह्याच्यानंतर तर तो 10वीची नेमकी त्याची त्यावेळी परीक्षा चालू होती. तर परीक्षा सगळी आपल्याला लिम्फोमा डायग्नोज झाल्यानंतर ती बाजूला सारायला लागली. त्याचा उपचार केला. एक 6 सायकलचं किमोथेरपी केला. त्याचा पेट स्कॅनमध्ये त्याचाही आजार फुफ्फुसाच्या बाहेर पसरला होता. म्हणजे फुफ्फुस इन्व्हॉल्व्ह होता, म्हणजे तो स्टेज 4 झाला, की ज्याच्यात छातीमध्ये, पोटामध्ये, गळ्यामध्येही गाठी होत्या आणि त्याची जेव्हा बायोप्सी केली, की गळ्यामध्ये इझिली ॲक्सेसिबल आहे, लगेच आपण वरच्यावरती फील करू शकतो. पण त्याला कधी असं जाणवलंही नाही की बाबा आपल्या गळ्यामध्ये गाठी आहेत. तर त्याच्या बायोप्सी केल्यानंतर ते लिम्फोमा निघालं. त्याचे पूर्ण उपचार झाले. एक 6 महिन्याचा उपचार झाला. तो ठणठणीत बरा झाला. पुन्हा त्याने 10वीची परीक्षा दिली. असं वाटतं की बाबा आपण आता पूर्ण बरं झालोय. पण आपल्या रेखेत काय लिहिलंय, आयुष्य रेखेत काय लिहिलं हे माहिती नसतं. तर वर्ष उलटलं असेल की त्याचा आजार पुन्हा परत आला आणि त्याला पुन्हा ताप यायला लागला. त्याचे पुन्हा पेट स्कॅन केलं तर त्याचा आजार परत आला होता. त्याला इम्युनोथेरपीचं आपण मार्ग वापरला, कारण त्याला किमोथेरपी नंतर लगेच एक वर्षभराच्या कालावधीही उलटल्यानंतर त्याच्यात आजार परत आला. म्हणून आपण इम्युनोथेरपी देऊन त्याचं पुढे स्टेम सेल ट्रान्सप्लांट झालं. तर त्याची 10वी झाली, 12वीची परीक्षा झाली, आता तो ग्रॅज्युएशनकडे वळतो. तर असं नाही आहे की आपण हे झालं म्हणजे आपण कम्प्लिटली आपले होप सोडणं की आपलं आयुष्य इथं संपतं असं नाही. पण पूर्णतः नवीन आयुष्य नव्याने जोमाने जगू शकतो आणि आपले जे पण काही करिअर गोल्स आहेत त्याच्याकडे पुन्हा वाटचाल करू शकतो. पण मग हे बोन मॅरो जे तुम्ही म्हणालात, तर मग स्टेम सेल आणि बोन मॅरो वेगळं आहे का? कारण हल्ली स्टेम सेल सगळीकडे वापरतात ना? हो. बोन मॅरो हा बेसिकली जसं मी आधी म्हटलं हे फॅक्टरी आहे आपल्या पेशींची. तर स्टेम सेल्स आपल्या शरीरात बऱ्याच ठिकाणी आहेत, की स्टेम सेल्स लिव्हरमध्ये सुद्धा आहेत, की जे लिव्हर आपली जर आपण डोनेट केली तर परत लिव्हर नवीन बनवतात. तसंच बोन मॅरोमध्ये स्टेम सेल्स आहेत. आता हे थोड्या प्रमाणात आपल्या रक्तामध्ये किंवा ब्लडमध्ये सुद्धा असतात आणि नवजात शिशूमध्ये म्हणजे कॉड ब्लड जे आपण बँकिंग करतो ते. तर जे पण आम्ही स्टेम सेल ट्रान्सप्लांट किंवा बोन मॅरो ट्रान्सप्लांट करतो, 20-30 वर्षापूर्वी
सायन्स एवढं पुढं गेलं नव्हतं की आपण ब्लडमधून ह्या स्टेम सेल्स पुरेशा प्रमाणात जमवू शकू. आता आपल्याकडे अफेरेसिस मशीन्स आहेत की जे बोन मॅरो आपल्याला करायची गरज नाही पडत. जवळपास 90% ट्रान्सप्लांटमध्ये आपण स्टेम सेल सोर्स ब्लडमधूनच बोन मॅरोमधले पेशी स्टेम सेल्स इंजेक्शन देऊन ब्लडमध्ये त्यांना बाहेर आणलं जातं आणि ते आपण ब्लड जसं डोनेट करतो किंवा प्लेटलेट्स SDP आपण खूपदा आपण ऐकले की सिंगल डोनर प्लेटलेट की 4 डोनर 6 डोनर पेक्षा आपण सिंगल डोनर. तर तशाच प्रक्रियेनं आपलं ब्लड त्या मशीनमधून पूर्ण फिरवलं जातं. फक्त 200 ते 300 mlचीच पिशवी जी स्टेम सेल्सनं बनलेली आहे ती आपण पेशंटला किंवा आपल्या स्वतःला, आपल्याला मायलोमा की लिम्फोमामध्ये आपले स्वतःचेच स्टेम सेल्स आजार कंट्रोल केल्यानंतर आपल्या स्वतःला वापरता येतात. त्यामुळे प्रत्येक वेळी ट्रान्सप्लांट डोनरचाच पाहिजे असं गरजेचं नाही. स्टेम सेल्स आपण ब्लडमधून पण काढू शकतो, कॉड ब्लडमधून पण घेऊ शकतो. बोन मॅरो हा फारच क्वचित वेळा, जसं थॅलेसिमिया आहे किंवा नॉन कॅन्सरच्या आजारांमध्ये जेव्हा आपण ट्रान्सप्लांट करतो तेव्हाच आपण बोन मॅरो ॲज अ स्टेम सेल रिसोर्स. आता बऱ्याच ठिकाणी स्टेम सेलचा वापर होतो आहे, जसं तुम्ही म्हटलं की तो खूपदा एक्सपेरिमेंटल आहे की आपण कोविडनंतर एव्हियन झालं म्हणजे खुब्याचे सांदा जो आहे तो खराब झाला तर तिथे स्टेम सेल थेरपी वापरली गेली. जेव्हा एजिंग होतं आहे किंवा अर्ली एजिंग होतं आहे तर स्त्रीची पाळी लवकर जाण्याची भीती आहे किंवा प्रेग्नन्सी होत नाही म्हणून ओव्हरीजमध्ये स्टेम सेल थेरपीज इंजेक्ट करून तिथं थोडीफार वाढ होण्याचं, हे सायन्स जसं ग्रो होतं आहे तसं हे एक्सपेरिमेंटल थेरपीज किंवा काही वेळा न्यूरोडिजेनरेटिव्ह डिसऑर्डर जसं डिमेन्शिया आहे, अल्झायमर्समध्ये वगैरे आहेत, तर त्याच्यातही हे पेशंट टू पेशंट, केस टू केस बेसिस आपल्याला इंडिव्हिज्युअलाइज ट्रीटमेंट करून हे वापर केला जातो किंवा काही वेळा हेअर ग्रोथसाठी, मी तेच हेअर म्हणणार होते की ते ट्रान्सप्लांटसाठी पण स्टेम वापरलं सेल जातं. हल्ली ते फेसवर करतात, अँटी एजिंगसाठी, हेअर ग्रोथसाठी करतात, तर ते आहे का इफेक्टिव्ह? तर स्टेम सेल्सचा तिथं बेसिकली त्यातला जो ग्रोथ फॅक्टर आहे तो वापरला जाणार आहे. आता हेअर हा सगळ्यात पटकन वाढणारा आपल्या शरीरातला भाग आहे की ज्याचं फार पटकन आपण किती जरी कट केलं तरी ते लगेच 1 महिन्याभरात त्याची वाढ व्हायला चालू होते. त्यामुळं जेव्हा आपलं तो आतलं मूळच गेलं आहे तर ते मूळ पुन्हा निर्मिती होण्याचं नाही होणार आहे. जर ते मूळ तिथं असेल तर हे फक्त ग्रोथ फॅक्टर त्याच्यामध्ये, त्यात खत पाणी ॲड करतं, ते नवीन रोपटं नाही लावू शकत की त्यातून जर ऑलरेडी त्यात मूळ शिल्लक असेल तर त्याला आपण खतपाणी घालून पुन्हा रिग्रो करू शकतो. तसंच स्किनचं जे आहे, स्किन रिजनरेशन होऊ शकते किंवा रिजव्युनेशन होऊ शकते, पण आपण पूर्णतः 70 वर्षाच्या माणसाला किंवा स्त्रीला आपण 40कडे घेऊन नाही जाऊ शकत. त्याला एक 5 ते 10 वर्षानं आपण रिहिलिंगकडे करू शकतो, पण कम्प्लिटली तरुण नाही करू शकत. त्यामुळे त्याच्यात जे पण काही आपल्याला नवीन नूतनीकरण बनण्याची जी ताकद आहे ती ताकद आपण वापरू शकतो, पण त्याने नवीन अवयव नाही बनणार. जो अवयव ऑलरेडी आहे त्याचं दीर्घकाळ वापर होऊ शकेल किंवा त्याची अजून थोडीशी जास्त झीज लवकर होणार नाही, अशा रीत्या आपण त्याचा वापर करू शकतो. पण मध्ये ना मी ऐकलेलं की हे जे टॉप ॲथलीट्स असतात ना, म्हणजे फुटबॉल प्लेयर्स, क्रिकेटर्स आणि बास्केटबॉल प्लेयर्स, ते ब्लड काढून ते स्टेम सेल ठेवून देतात, म्हणजे पुढे जर इंजुरी झाली तर ते तिकडे इंजेक्ट करतात, म्हणजे मग ती इंजुरी लवकर बरी होते. हे खरं आहे का? हिलिंगमध्ये त्याचा वापर करता येऊ शकतो. जसं मी म्हटलं की जसं आपण हेअर ग्रोथमध्ये म्हणजे तिथं तो पूर्णतः डॅमेज नाही झालेला, तिथं फक्त इंजुरी झाली आहे. पूर्णतः आपण तो नवीन ऑर्गन, जसं आपण हार्ट ट्रान्सप्लांटसाठी नाही वापरू शकत, कुठेतरी आपल्याला जर इजा झाली असेल, मसल इंजुरी झाली असेल, मसल टिअर झाला असेल तर तिथं तुम्ही इंजेक्ट करून त्याचं ती हिलिंग प्रोसेस फास्टन करू शकता. जसं आपण काही जखम झाली असेल तर प्लासेंटल फॅक्टर की प्लासेंटाचे ग्रोथ जे फॅक्टर्स आहेत ते आपण त्याच्यावरती मलम पण लावतो आणि त्यांना हिलिंग करतो. तर सिमिलर प्रोसेसने आपण हे स्टेम सेल्स वापर करू शकतो, पण हे स्वतःचे असेल तर त्याच्यात रिस्क नाही आहे, पण दुसऱ्याचं वापरणं इंडिकेटेड नाही आहे आणि हे स्वतःच्या हे एक्सपेरिमेंटल आहेत. ह्याचा आपण प्रत्येक पेशंटला आपण याचा वापर नाही करू शकत. ते केस टू केस बेसिस की तुम्हाला त्याचा खरंच उपयोग होऊ शकेल, ती इंजुरी तेवढीच सुपरफिशियल आहे किंवा तेवढी सिव्हिअर नाही आहे की ह्याच्यातून फायदा होऊ शकेल तरच हे करण्यामध्ये फायदा आहे. जर डीपर इंजुरी झाले, कंप्लीट स्लाइस ऑफ झालेत की टेंडन्स पूर्ण गेलेत किंवा जॉईंट्स पूर्ण खराब झालेत तर ते नवीन बनणार नाही आहे त्याने. ह्यानं फक्त जी झीज होती आहे
त्याच्यामध्ये जसं आपलं जॉईंट्समध्ये गादी आहे, तर ती गादी नवीन नाही बनणार, पण तिथलं जे फ्लूइड आहे किंवा द्रव्य आहे त्याचं थोडंफार बनणं त्याचं काम करू शकतं. गादी थोडीफार त्याच्यामधलं घर्षण कमी होईल आणि तो सांधा जास्त दिवस टिकेल ह्याच्यामध्ये. त्यामुळे सिव्हिरिटी किती खराब झालेली आहे त्याच्यावरती आपण ही ट्रीटमेंट फायदा होऊ शकते की नाही होऊ शकत ह्याच्यावरती आपण त्याचा वापर करतो. पण म्हणजे आपण ते स्टोअर करून नंतर पुढे स्वतःवर वापरू शकतो हिलिंगसाठी वगैरे. आता सध्या जे नवीन फॅड आहे ब्रायन जॉन्सन, तो स्वतः मुलाचं ब्लड स्वतः घेतो, म्हणजे प्लाझ्मा किंवा प्लेटलेट्स, आणि स्वतःचं वडिलांना देतो. तर ते हे खरंच पॉसिबल आहे का, आणि याच्यामध्ये काय सायन्स? तर ह्याच्यामधला सायन्स जो आहे तो ग्रोथ फॅक्टरचाच आहे. जसं आपण आधी पण चर्चा केली की जे प्लाझ्मा किंवा प्लेटलेट जे आहेत, जसं आपण PRP स्किनच्या ह्याच्यासाठी किंवा ग्रोथसाठी वापरतो किंवा काही हेअर ट्रान्सप्लांट टीम्समध्येही ते वापरलं जातं, तसंच PRP आपण ज्यांना प्रेग्नन्सी होत नाही आहे किंवा तिथलं एंडोमेट्रियम जे आपण पिशवीच्या आतली लायनिंग आहे त्याचं रिग्रो होण्यासाठी हे ग्रोथ फॅक्टर्स, की त्याच्यात पुनर्निर्मिती किंवा पुनर्जीवन थोडंफार होऊ शकतं. तर ह्याने आपलं एजिंग होणं थोडंसं डिले होईल, पण आपण कम्प्लिटली कायमस्वरूपी यंग राहणार असं नाही होणार. त्यात फक्त आपलं झीज कमी होईल. ग्रोथ फॅक्टर्समुळे आपलं स्किन हेल्दी राहू शकते, आपला ग्लोथ बेटर राहू शकतो, स्किन एज लवकर नाही होणार. पण आपण एज होणारच नाही असं नाही होणार. आपण एजिंग डिफेक्ट नेचरला आपण कधीच डिफीट नाही करू शकत. नेचरल प्रोसेस जी आहे, जर एखाद्याचं वय 10 वर्षानं वाढतंय तर ते आपण 2 वर्ष किंवा 5 वर्ष स्लो करू शकतो, पण त्याचं आपण कम्प्लिटली एज नाहीच होणार आहे. तो 17व्या वर्षात पण 20व्या वर्षासारखा नाही दिसणार. आपण एज डिफीट नाही करू शकणार, नेचरच्या अगेन्स्ट नाही जाऊ शकणार. आणि हल्ली IV ट्रीटमेंट्स देतात ना, IV थेरपीज. तर आता हे ग्लो डेव्हलप करण्यासाठी ग्लुटाथिऑन किंवा खूप सारे, म्हणजे हे सगळे ते हिलिंग प्रोसेसेस आहेत, किंवा आपल्याला अँटीऑक्सिडंट थेरपी, म्हणजे जे आपण खूप ऐकतो की हे अँटीऑक्सिडंट दिलं की आपला ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी झाला, किंवा आपण त्याचं ब्लिचिंग जसं आपण स्किनचं करतो तसं तुम्ही मेटाबॉलिक तुमचं सगळं ब्लिचिंग करणं, तुमचे टॉक्सिन रिमूव्हल करणं, तर हे सगळं डिटॉक्स करणं. तर ह्या सगळ्यात आपण बेसिकली काय खातो तेच टॉक्सिन आहेत. तर आपलं अँटीऑक्सिडंट जे फळातून किंवा जसं लिंबूचा ज्यूस आहे किंवा संत्र्याचे ज्यूस आहे किंवा संत्र्याची फळं आहेत, तर हे नॅचरली पण आपल्याला त्याच्यातून मिळू शकतं. आपण हे घेत नाही आहे म्हणून आपण सप्लिमेंट्सवरती जातो, आपण हे खाणं टाळतं. आपल्याला फार कष्ट करून कुठली गोष्ट करायची नाही आहे की आपण दररोज न चुकता संत्र घेणं, किंवा जसं आपण म्हणतो की ॲपल हे डे कीप्सचं डॉक्टर हवे, पण आपण ॲपल खाणं टाळतोय, ज्याच्यामुळं आपल्याला त्याची इम्युनिटी किंवा त्याचे फायदे जे आहेत, की प्रत्येक फळातून प्रत्येक गोष्टीतून जे त्याच्या शरीरापर्यंत फायदा जो जायला पाहिजे, आपण तो बायपास करून आपण शॉर्टकट्स मारायचा प्रयत्न करतो, की ज्याच्यातून आपल्याला लवकर इन्स्टंट ट्रीटमेंट पाहिजे, की आज घेतलं की लगेच उद्या त्याचा जर इफेक्ट हवा असेल तर हे नॅचरल प्रोसेस थ्रू आपल्याला वेळ लागणार, हिलिंगला वेळ लागणार. जखम आज झाली तर लगेच उद्या भरत नाही. ती आपल्याला जर नॅचरली भरायची असेल तर त्याला कमीत कमी 7 ते 10 दिवसाचा कालावधी हा द्यावाच लागेल, जर ते नॅचरल प्रोसेस ना. आपण त्याला फास्टन करण्यासाठी आपण अँटीऑक्सिडंट्स किंवा हिलिंग एजंट्स देऊ शकतो, की ज्यानं ते फक्त ग्लो फास्टर मिळेल किंवा ग्लो जास्त दिवस टिकेल, स्किन जास्त दिवस हेल्दी राहील, किंवा आपण जाड होऊ नये म्हणून मेटाबॉलिक डिटॉक्सिकेशनसाठी करू. पण त्यानं आपलं शरीरातला आतला जो पण काय बॅलन्स आहे तो काही बदलत नाही, शरीर तसंच आहे. आता हे झालं अँटी एजिंग, पण आता सध्या म्हणजे जे मलेरिया, डेंग्यू या सगळ्याची साथ आहे, आणि डेंग्यू झाला म्हटलं की लोक पहिले प्लेटलेट किती विचारतात. तर ती प्लेटलेट का ड्रॉप होते आणि ती कशी वाढवायची? तर प्लेटलेट ही रक्त गोठण्याची पेशी आहे. तर त्याची जी लाईफस्पॅन आहे किंवा जेवढा वेळ ते आपल्या नॉर्मली पण शरीरात राहू शकतं ते आहे 3 ते 5 दिवस. त्यामुळे आपण डोनेट केल्यानंतर सुद्धा ते 3 ते 5 दिवसाच्या आतच वापरणं, किंवा त्याची शेल्फ लाईफ, जसं आपली एक्सपायरी डेट असते आपण कुठलंही प्रोडक्ट घेतलं ना तसं ते 5 दिवसात ते एक्सपायर होणार आहे. तर हे आपल्याला रक्त गोठण्याच्या पेशी आहेत. आता आपल्या शरीराच्या प्रमाणे प्लेटलेटचा आकडा किती पाहिजे
हे प्रत्येकासाठी वेगळं आहे. तर कुणाला तो 20-30 हजार असला तरी सुद्धा रक्तस्राव होत नाही, पण कुणाला 50,000ला सुद्धा रक्तस्राव होऊ शकतो किंवा 10,000ला पण एक माणूस ठणठणीत. म्हणजे खूप सारे पेशंट असेही आहेत की ते मॉलमध्ये शॉपिंग करत फिरतात आणि त्यांना लॅबमधून फोन गेले की तुझे प्लेटलेट 10,000 आहेत, लगच्या लगेच जाऊन डॉक्टरांना दाखव. आणि पेशंट शांततेत ते मजा करतायत की ते शॉपिंगला गेलेत आणि त्यांना ही धास्ती भरते की आपले पेशी कमी झालेत. तर त्याने रक्तस्राव होण्याचं रिस्क नक्कीच होऊ शकतं, कारण ह्या रक्त गोठण्याच्या पेशी आहेत. तर रक्तस्राव जो लाईफ थ्रेटनिंग किंवा जीवाला धोकादायक असू शकतो तो आहे मेंदूमध्ये रक्तस्राव होणं. त्यामुळे आपण कुठे पडणार नाही किंवा डोक्याला इजा होणार नाही. आपण गाडी चालवत असताना टू व्हीलर बेसिकली डोक्याला मार लागणार नाही, हेल्मेट घालणं, हे सगळं प्रोटेक्टिव्ह घेणं गरजेचं आहे. पण त्याचं दुसरं की तिखट काही खाणं नाही, कारण पोटामध्ये जरी अल्सर झाले तर तिथून रक्तस्राव थांबणार नाही. तर हे जर या 2 ठिकाणी जर रक्तस्राव नाही झाला, कातडीवरती होणारा स्किनवरती काळणे डाग उठणं, ज्याला आपण पेटिकी किंवा पर्प्युरा म्हणतो, तर ह्या गोष्टी आपण झाले तरी त्याला घाबरण्यासारखं काही गरज नाही आहे. रक्तस्राव किती होतो त्याचा उपचार करणं गरजेचं आहे आणि ते सिम्पटमचं ट्रीट करणं गरजेचं आहे. प्लेटलेटचा आकडा 10,000 आहे का 20,000 आहे का 50,000 आहे त्याचा काही फरक नाही. कुठलंही इन्फेक्शन नंतर या पेशी नष्ट लवकर होणार आहेत. त्यामुळे डेंग्यू नंतर पहिल्या 5 दिवसात प्लेटलेट्स नॉर्मल असतील. जेव्हा ताप जायला चालू होतो कमी होतो, म्हणजे ताप गेला आणि 5व्या ते 10व्या दिवसापर्यंत प्लेटलेट ड्रॉप व्हायला चालू. आता काही जणांमध्ये हा ड्रॉप लवकर येतो की ज्याला आपण कॉम्प्लिकेटेड डेंग्यू फिवर म्हणतो, की ज्यांची लिव्हरवरती पण इजा झाली, स्प्लीनवरती इजा झाली किंवा HLH सारखे पेशी नष्ट होण्याचे आजार झालेत, की ते थोडं सिव्हिअर डेंग्यूकडे झालं. ते वगळता बाकीचे जे 70-80% लोकांचं प्लेटलेट 5व्या दिवसापासून ते 10व्या दिवसापर्यंत पडून पुन्हा नवीन निर्मिती व्हायला 10व्या ते 14व्या दिवसात ते कम्प्लीट नॉर्मल रिकव्हरी करणार. तर पडताना पेशी फार झपाट्याने पडणार, कारण जो बॅलन्स आहे आपलं बनतंय किती आणि नष्ट किती होत आहे, तर नष्ट होण्याचं प्रमाण बनण्यापेक्षा जास्त आहे. त्यामुळे तो ड्रॉप फार पटकन येणार, पण वर येण्याची जी गती आहे ती स्लो असेल. त्यामुळे त्याच्यात पॅनिक होण्याचं गरज नाही. आपल्याकडून रक्तस्राव होतोय का ते बघणं गरजेचं आहे. लघवी वाटे रक्तस्राव जातोय का, पाळी वाटे रक्तस्राव जातोय का, हिरड्यातून वगैरे किंवा आतड्यातून संडास काळपट होतोय किंवा आपलं डोकं दुखतंय, डोकं दुखत असेल किंवा चक्कर येत असेल तर आपल्याला फक्त ब्रेन स्कॅन करून बघणं की डोक्यामध्ये रक्तस्राव नाही झाला. म्हणजे सिव्हिअर कॉम्प्लिकेशन जर वगळले तर बहुतांश लोकांमध्ये हे प्लेटलेट न चढवता सुद्धा बेसिक प्रॉब्लेम पॅनिकमुळेच जास्त होतो, की आपला आकडा पाहून लोक घाबरतात. तर त्यात घाबरून जाण्याची गरज नाही. तुम्हाला जर त्रास होतोय का नाही ह्याच्याकडे जास्त लक्ष देणं, आणि तुम्हाला ॲडमिट ह्याच्यासाठीच ठेवलं जातं की तुम्हाला तो ब्लिडिंग कॉम्प्लिकेशन्स होऊ नयेत, किंवा जर झाले तर लगेच उपचार करता येईल. पण त्याला कमीत कमी एक 5 ते 10 दिवसाचा तो स्पॅन असणार आहे, की जेव्हा आपल्याला पहिल्यांदा ताप आलाय आणि आपल्या रिकव्हरीसाठी कमीत कमी 1 आठवडा ते 10 दिवस तरी शरीराला देणं गरजेचं आहे आणि त्याच्यातून रिकव्हरी होणं. तर हे डेंग्यूसारखं कुठलंही व्हायरल इन्फेक्शन नंतर सुद्धा होतं. कोविडमध्येही व्हायचं, कोविडमध्येही आपले प्लेटलेट कमी व्हायचे आणि मग ते वाढायचे. कुठलाही फ्लू जरी झाला तरी सुद्धा पेशी नष्ट होण्याचं प्रमाण वाढणार आहे आणि ते हळूहळू इम्प्रूव्ह होत जाणार आहे. ते डेंग्यूमध्ये म्हणतात ना की पपई खा, हे खा, ते असं काहीतरी खाऊन होतं का, प्लेटलेट वाढतं का? म्हणजे मी खूपदा जेव्हा आपण टॉक देतो किंवा आपण जेव्हा कॉन्फरन्सेसमध्ये बोलतो त्यावेळी जसं आपण म्हणतो ना शत्रू कोण आहे, तसे हे 3 आमचे नेहमीचे शत्रू आहेत: पपई, ड्रॅगन फ्रूट आणि गुगल. की लोक हे प्लेटलेट कमी झाले म्हणून गुगल करतात की बाबा मला हे झालंच, की प्लेटलेट माझे 20,000 झालेत म्हणजे मला ब्लिडिंग होणार. म्हणजे तिथून जी भीती बसतीये ती जास्त त्रासदायक आहे. त्यांना खरंच तेवढा त्रास नसेल. पपया, ड्रॅगन फ्रूट, किवी हे जेवढं वापरलं जातं ते बेसिकली एक अँटीऑक्सिडंट सारखं काम करतं. जसं आपण संत्र मोसंबी खाऊन सुद्धा त्याच गोष्टी मिळवू शकतो. तर काही जणांमध्ये पपया लीफमध्ये, पपयाच्या फ्रूटमध्ये नाही आहे. जसं आपण प्लेटलेट वाढण्याचे जे काही ग्रोथ फॅक्टर्स आहेत ते ग्रोथ फॅक्टर्स थोड्या प्रमाणात आहेत, की जो तर त्याचा काढा घेतला किंवा त्याचा ज्यूस पिला तर आपल्याला थोड्या प्रमाणात ते फॅक्टर्स मिळतात. पण ते कडू आहेत, त्याच्यात आपल्याला परत उलटी होणं किंवा त्याचे परत प्रॉब्लेम्स आहेत, की कुणाला जुलाब होतात, कुणाला उलटी म्हणजे पोटाचे तक्रारी होतात. तर ह्या सगळ्या गोष्टी जर आपल्याला सहन होत असेल तर ते वापरून पाहणं
पण ड्रॅगन फ्रूटच खाणं म्हणजे तुम्ही उपचार करण्याऐवजी जर ह्या गोष्टी करत बसलात तर त्याने तुमची प्लेटलेट रिकव्हरी होणार नाही. म्हणजे खूप सारे इवन म्हणजे अप्लास्टिक किंवा कॅन्सरचेही पेशंट ही फळं खात बसतात की आमचे प्लेटलेट लवकर रिकव्हरी होतील. त्याने परिणाम होत नाही. ते फक्त तात्पुरतं काही म्हणजे एखाद्या दुसऱ्या वेळी तुम्ही घेऊ शकता, प्रयत्न करून पाहू शकता जर ते तुम्हाला सूट होत असेल, पण त्याचा दररोज घेऊन तुम्हाला फायदा होणार नाही. एखादा दुसरा डोस पुरेसा आहे. दररोज ड्रॅगन फ्रूट खाऊन प्लेटलेट वाढत नाही. त्याच्यात थोडेफार ग्रोथ फॅक्टर्स आहेत, पण ते इतकं पुरेसं नाही की आपल्याला पूर्ण आणि ते फक्त काही प्रमाणात काही डेंग्यूच्या पेशंटमध्ये फायदेशीर होतं. जेवढं ते झपाट्याने कुठल्या तरी जंगलात आग लागले तसं पसरलंय की लोक आता ड्रॅगन फ्रूटची शेती करायला लागलेत, तेवढं ते उपयोगी फळ नाही. ते आपण इतके वर्षभर किंवा इतके वर्ष आपण कधीच हे व्हायरसेस होते, हे इन्फेक्शन होते, आपण आपल्या इथं बनणारे फळं खाऊन ह्याच्यातून रिकवर होऊ शकतो. हायड्रेशन महत्त्वाचं आहे डेंग्यूमध्ये. ड्रॅगन फ्रूट, किवी, पपया नाही. डॉक्टर तुम्ही आता स्पेशलाइज आहात ना, म्हणजे ब्लडचे होणारे सगळे म्हणजे रक्त आणि त्याचे होणारे आजार वगैरे. तर ही जी आपली एक रक्ताचं आरोग्य असं जर म्हटलं, तर ते आपलं टॉप ठेवण्यासाठी काय आपण एक काळजी घ्यावी किंवा काय उपाययोजना करावी रोजच्या आपल्या जीवनामध्ये? अशा 3 गोष्टी तुम्ही सांगाल का आपल्या प्रेक्षकांना, की ते जर केलं तर माझं रक्त आणि माझं एक आरोग्य चांगलं राहील? पुरेसं प्रमाणात फळभाज्या किंवा पालेभाज्या असणं. बॅलन्स डाएट की तुम्हाला प्रोटीन पण तेवढंच महत्त्वाचं आहे, तुम्हाला कार्बोहायड्रेट पण तेवढंच महत्त्वाचं आहे आणि फॅट पण. फक्त प्रोटीन बेस्ड डाएट किंवा फक्त कार्बोहायड्रेट बेस्ड डाएट नाही. तर जसं आपण म्हणजे पोळी भाजी खातो, चपाती, भाजी, भाकरी, तुम्ही ह्यातला काहीही एक पदार्थ जर तुम्ही तांदळाचं घेत असाल किंवा भाजीमार्फत घेत असाल तर ते किंवा साखर म्हणजे कुठला तरी एक कार्बोहायड्रेटचा पदार्थ आणि तुमचं भाज्याचं पोर्शन जो आहे तो वाढवणं गरजेचं. आपण भाजी कमी खातो आणि चपाती किंवा पोळी जास्त खातो की ज्याच्यामुळे आपलं कार्बोहायड्रेट बेस्ड डाएट हा जास्त आहे. तर ह्या 2-3 गोष्टी की आपण दररोज एखादं कुठलं तरी फळ जे सीझनल असेल ते फळ खाणं की जे आर्टिफिशियली पिकवलं नाही, कारण आता सगळंच वर्षभर मिळायला चालू झालं तर आपल्याला जे पेस्टिसाईड विरहित किंवा आर्टिफिशियली न पिकवलेले फळं जे सीझनल आहेत ते दररोज एक कुठलं तरी फळ आपल्या जेवणामध्ये सकाळच्या असणं गरजेचं आहे. ड्रायफ्रूट्स किंवा दुधाचा पदार्थ ह्याचं मिश्रण आपण ब्रेकफास्ट म्हणून घेऊ शकतो. जेवणामध्ये पोळी भाजी आणि कुठलीही व्हेज किंवा नॉनव्हेज जेवण, एग, मीठ जर आपण घेत असलो तर ते आठवड्यातून 1 किंवा 2 वेळा आणि पुरेसं हायड्रेशन, कारण आपलं किडनी आणि लिव्हरला या सगळ्या ह्याच्यातून फ्लश आउट होणं ते 2 ते 3 लिटर पाणी पण तेवढंच महत्त्वाचं. त्यामुळे रक्त, कारण पेशी फक्त कमी होण्याचे आजार नाही होत, रक्त वाढण्याचे पण आजार होतात की ज्यानं रक्त गोठू शकतं. त्यामुळे आपलं मिठाचं प्रमाण, पाण्याचं प्रमाण, फळभाज्या, प्रोटीन, कार्बोहायड्रेट हे पुरेशा प्रमाणात असले आणि एक लाईट एक्सरसाइज एवढं पुरेसं आहे की तुमचं सर्क्युलेशन जर व्यवस्थित राहिलं तर तुम्हाला न ब्लॉकेजेस होणार आहेत न तुम्हाला रक्तस्राव होणार आहे. कारण हे सगळं शेवटी रक्त पूर्ण बॉडीमध्ये जर फिरत राहिलं तर त्याचे प्रॉब्लेम्स कमी राहतील. खूप छान. मला आवडला हा इतका सिंपल, एकदम साधा असं तुम्ही काय आहार घ्यावा, थोडा व्यायाम करावा, पाणी प्यावं. खूप अतिशय साधं असं तुम्ही जीवनशैली कशी करावी ते सांगितलं. तुम्ही इकडे आलात त्याबद्दल खूप धन्यवाद. थँक्यू सो मच. थँक्यू. मला स्वतःला खूप काही कळलं आणि मला असं वाटतं प्रेक्षकांना पण बरंच काही कळलं, कारण जे एक ऑथेंटिक नॉलेज आहे ते कळणं फार महत्त्वाचं आहे. कारण लोक बापरे कॅन्सर झाला, बापरे डेंग्यू झाला, घाबरून जास्त होतात, पॅनिकमध्ये जातात. तर आज मला वाटतं की तुम्ही बरेच गैरसमज पण दूर केलेले आहेत आणि घाबरण्यासारखं काही नाही. मुख्य म्हणजे तज्ज्ञांकडे जा, ते फार महत्त्वाचं आहे. इकडे तिकडे कुठेतरी जाऊन औषधं घेण्यापेक्षा. बरोबर. योग्य आणि वेळेत उपचार मिळाला तर आपण म्हणजे कॅन्सरच नव्हे कुठल्याही आजारावरती मात करू शकतो. तर तेच आहे की अर्ली डायग्नोसिस, अर्ली डिटेक्शन, अर्ली ट्रीटमेंट. तर हे आणि आपलं हेल्दी लाईफस्टाईल की आपण खूप ऐकावून इकडचं तिकडचं न खाता जे आपण आपल्याला इतके वर्ष आपण खात आलो आहे त्याच गोष्टीवरती हे करणं आणि त्याने आपण साधी सोपी सिंपल जीवन जरी जगलं तरी हेल्दी नॉर्मल लाईफ आजार विरहित राहू शकतो. थँक्यू सो मच. थँक्यू फॉर कमिंग. तर प्रेक्षक आज डॉक्टर अनिकेतनी
इतकं छान समजावून सांगितलं की जे छोट्या छोट्या गोष्टी असतात आपल्याला, हिमोग्लोबिन म्हणजे काय, प्लेटलेट्स म्हणजे काय, डेंग्यू झाल्यावर काय करायचं, कुठली लक्षणं असतात. मला असं वाटतं तुम्हाला हा एपिसोड आवडला असेलच. कॉमेंट्समध्ये लिहा. तुमच्या काय प्रतिक्रिया ज्या तुम्ही देता त्या आम्हाला फार महत्त्वाच्या असतात. तुमचे विचारसुद्धा तुम्ही मांडा. तुम्हाला जर डॉक्टर अनिकेतना काही प्रश्न विचारायचे असतील तर ते सुद्धा लिहा. डॉक्टर अनिकेत नक्कीच आपल्याला त्याची उत्तरं देतील. त्यांना आवडेल. ते पुण्यालाच मी पुण्याला जहांगीर हॉस्पिटल आणि जहांगीरला आहे नोवा आणि सॉलिटर केअर त्यांचे स्वतःचं खराडीमध्ये मी पण आहे. कन्सल्टिंग आहे. तर तुम्ही जरूर प्रश्न विचारा. आणि हा एपिसोड आवडला असेलच, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या वेळी असाच एखादा छानसा विषय घेऊन पुन्हा एकदा सर्व काहीमध्ये.